ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्तस्वामिन् इति नामिने नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण सगळ्यांना, हरे कृष्ण। श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत करूया। श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग, श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत, श्री नामानिष्ठ प्रभुजी यांनाही साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला सादर प्रणाम करून आपण आपल्या 18व्या शेवटच्या गीतेच्या अध्यायाला सुरुवात करतो आहोत। त्याआधी थोडीशी उजळणी, मग आज गीतेची उजळणी आपोआपच होणार आहे, कारण या 18व्या अध्यायालाही गीतेचं सारच म्हटलेलं आहे, सर्व अध्यायांचं सार। कारण मग आज अर्जुनाला प्रश्न पडलाय सुरुवातीला, परंतु आज 17ही अध्यायांपर्यंत जे काही ज्ञान भगवंतांनी दिलेलं आहे, जो ज्ञानाचा प्रवाह दुसऱ्या अध्यायापासून सुरू झालेला आहे, तो प्रवाह आजही तसाच चालू आहे। आणि त्याचप्रमाणे 18व्या अध्यायात भगवंतांनी या त्रिगुणांचं, ज्याप्रमाणे आपण हे ज्ञानयोग, मग ज्या ज्ञानयोगाला आपण शेवटच्या टप्प्यावर का बघतो आहोत, कारण मग ज्या भक्तीचा टप्पा आपण बघितला आणि मग त्यानंतर ही भक्ती मिळवण्यासाठी लागणारं ज्ञान, या भौतिक सगळ्या बंधनातून मुक्त होण्यासाठी जे ज्ञान आवश्यक आहे, असं उत्तम ज्ञान, असं योग्य ज्ञान मी तुला देतोय की जे ज्ञान घेऊन तू परमसिद्धी प्राप्त करशील, जे भगवंतांनी सांगितलंय। प्रत्येक ज्ञानाच्या वेळेला, मग ज्या आधीच्या अध्यायांमध्येही प्रत्येक ज्ञानाला भगवंतांनी श्रेष्ठ ज्ञान म्हटलंय, की ज्या राजगुह्य ज्ञान, की जे जे सगळं ज्ञानांचा राजा आहे, असं हे भक्तीचं ज्ञान। आणि अशा या कर्मातून भक्ती, प्रत्यक्ष भक्तीची सेवा आणि ज्या भक्ती मार्गातून जाण्यासाठी जे ज्ञान, मग ते कुठेतरी फक्त भक्तीतच विलीन होतं, अशा या ज्ञान मार्गाला आपण जाणतो आहोत। आणि म्हणूनच आपण या 18व्या अध्यायात, ज्याचं नाव आहे मोक्ष संन्यास योग, जिथे त्यागाची पूर्णता, मग अर्जुनाला पडलेला प्रश्न आजही आहे तसाच, की अर्जुनाला अजूनही थोडं कन्फ्युजन आहे डोक्यामध्ये, आणि ते अर्जुन भगवंतांना परत विचारतोय, जे आपण 18व्या अध्यायाच्या सुरुवातीला जाणणार आहोत। मग ज्या 17व्या अध्यायामध्ये आपण जाणलं की श्रद्धात्रय विभाग योग, जी श्रद्धा आहे ही 3 प्रकारची श्रद्धा, मग जी सत्व, रज आणि तम, मग अन्नाचे पदार्थ सुद्धा ठरवतात की सात्विकता कशामध्ये, राजसिकता कशामध्ये आणि तामसिकता कशाने उन्नत होत असते। आणि अशा प्रकारचं अन्न खाल्ल्याने, की असा इफेक्ट त्या अन्नाचा इतका असतो, की ज्या प्रकारे सात्विकता, राजसिकता आणि तामसिकता त्या गोष्टीला जास्त उत्तेजित करत असतात। आणि मग म्हणूनच ज्या प्रकारच्या आपण यज्ञ, दान आणि तप, ज्या 3 प्रकारच्या आपण श्रद्धा बघितलेल्या आहेत, की हे 3 प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत, की ज्या दानाचं, मग आजच्याही अध्यायामध्ये, की सर्व सर्व कर्मांचा त्याग केला तरी हरकत नाही, परंतु यज्ञ, दान आणि तप याचा कधीही त्याग करू नये, कारण या यज्ञाने पवित्र अशा महात्म्यांना सुद्धा, म्हणजे मोठमोठ्या महात्म्यांना सुद्धा पवित्र केलेलं आहे। अशा 3 प्रकारच्या श्रद्धेला आपण काल बघितलं, की 3 प्रकारचे यज्ञ, मग सात्विक यज्ञ कसा आहे, राजसिक यज्ञ कसा आहे, तामसिक यज्ञ, सात्विक तप, राजसिक तप आणि तामसिक तप। त्याच प्रकारे सात्विकता, दानामधली सात्विकता,
राजसिकता आणि तामसिकता. आणि या सगळ्याला परिपूर्ण करण्यासाठी मग जी सात्विकता सुद्धा, ज्या प्रकारे दान योग्य स्थळी योग्य वेळी हे दान केलं जातं, पण ते दान आणि ज्या प्रकारे जसं जसं या यज्ञाला त्याग म्हटलेलं आहे, ज्या तिसऱ्या अध्यायामध्ये आपण बघितलं जे त्यागाचे चक्र, की प्रत्येकाचा विहित कर्म हा त्यांचा यज्ञ आहे आणि हा त्यागाच्या मार्गातून मग कशा प्रकारे हे त्यागाचं चक्र आपण बघितलेलं आहे. आणि म्हणूनच तो भगवंतांना अर्पण, ज्या विष्णूंना अर्पण केला जातो, तो अर्पण करण्यासाठी ज्या 3 शब्दांचा आपण अर्थ बघितला, ओम तत्सत, मग अ उ म, या 3 शब्दांना सुद्धा फोडून आपण कशा प्रकारे त्याची संलग्नता जाणलेली आहे. मग जे शुद्ध भक्तीमध्ये आणि त्या पातळीवर ज्या स्तरावरती गेलेले आहेत त्यांना ओंकार आणि विष्णू याच्यामध्ये कुठलाही फरक जाणवत नाही. आणि तत् म्हणजे ज्या भौतिक गोष्टींपासून, ज्या भौतिक बंधनातून मुक्त असं, आणि सत म्हणजे शाश्वत. म्हणून ज्या सच्छीलता, सत्कर्म, की प्रत्येक ज्या शाश्वततेला, की जे काही कार्य करता आहे ते परिपूर्ण होण्यासाठी, ज्याची शाश्वतता दाखवण्यासाठी त्याला सत असं म्हटलं जातं. म्हणून कुठलाही यज्ञ, कुठलंही यज्ञ, दान आणि तप याची सुरुवात ही ओम तत्सत, मग तुम्ही ओम म्हणा, तत् म्हणा किंवा सत म्हणा, हे आपल्या वेदांमध्ये, शास्त्रांमध्ये आपल्याला त्याचा उल्लेख जाणवेल. आणि अशा प्रकारे परमात्म्याला ते अर्पण करावं की ते परिपूर्ण असतं, सर्व तऱ्हेने परिपूर्ण असतं. ते भौतिक गोष्टीतून त्यांनी बद्धता मुक्त केलेली असते, की बद्धमुक्त झालेलं असतं आणि ते शाश्वत असतं, त्याला पूर्ण प्रकारची शाश्वतता लाभलेली असते. आणि अशा यज्ञ, दान आणि तपस्येला आपण भगवंतांना अर्पण करतो, ते त्या शब्दांचा वापर करून. आणि अशा या चांदोपनिषद म्हणजे ज्या उपनिषदांमध्ये या सगळ्या याचा सगळ्याचा उल्लेख आहे, हे आपण जाणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि असं हे 17वा अध्याय जाणल्यानंतर आपण 18वा अध्याय जो जाणतो आहोत आज, ज्याच्यामध्ये आपल्याला गीतेचं सार जाणायचं आहे. मग ज्या सगळ्या अध्यायांचा उल्लेख कुठेतरी आहे, मग अर्जुनाला पडलेला प्रश्न आहे की अर्जुन विचारतोय की मग त्यागातून, मग त्यागाचं महत्व काय आहे. मग ज्या कर्म संन्यास आणि कर्म योगाला आपण जाणलं, मग मग हे कर्म जसं आपण 5व्या अध्यायामध्ये जाणलं की कर्म संन्यास, की ते कर्म टाळू नका, तर तो कर्म योग असू दे, ते कर्म भगवंतांना अर्पण करून मग ते केलं पाहिजे. आणि म्हणून मग जे पलगू वैराग्य आणि युक्त वैराग्य आपण म्हटलं, की फक्त भगवंतांसाठी मग त्या कर्माचा त्याग केला आहे तिथेच थांबणं योग्य नाहीये. कारण पुन्हा कदाचित त्या भौतिक गोष्टींचा कुठेतरी जर आसक्ती निर्माण झाली तर घसरायचा नक्कीच कुठेतरी तिथे दाट शक्यता आहे. आणि म्हणूनच एक वैष्णव, एक उत्तम भक्त, जो जो भगवंतांच्या भगवंतांसाठी ते कर्म, भगवंतांसाठी त्या त्या ज्या काही एनर्जीज आहेत, ज्या काही शक्ती आहेत, त्या भगवंतांनीच निर्माण केलेल्या भगवंतांसाठीच वापरल्या जातात. आणि म्हणून त्या कर्माचा त्याग न करता ते कर्म योग म्हणजे ते भगवंतांशी जोडलं जाणं, असा हा कर्म योग आपण बघितला. आणि त्यालाच आपल्याला पुढे जाऊन आज जाणायचं आहे की कशा प्रकारे कर्मयोगाद्वारे बंधनातून मुक्तता केली जाते. मग या त्यागाची परिपूर्णता काय आहे हे भगवंतांना अर्जुन विचारतो आहे. आणि म्हणूनच या त्यागाला परिपूर्ण जाणायचं असेल तर काही विद्वानांनी सांगितलेलं असेल की कर्माचा त्याग, मग सगळ्या कर्मांना, भरे जे भौतिक गोष्टींशी निगडीत आहेत त्या कर्मांचा त्याग ठीक आहे, परंतु त्याग हा यज्ञ, दान आणि तप या गोष्टींचा त्याग मात्र निश्चित करू नये. कारण त्या एखादा यज्ञ हा महात्म्यांना सुद्धा पवित्र करतो, ज्याची कथा आपल्याला आज जाणून घ्यायची आहे. आणि म्हणूनच अर्जुन भगवंतांना विचारतोय. अर्जुनाच्या मनामध्ये अजूनही कुठेतरी काही प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नांना, जसं काही तो प्रश्नांना आणि त्या अडथळ्यांना एका आसुराप्रमाणे म्हणतोय. आणि म्हणून तो भगवंतांना केशिनी सुदन, ज्या केशीचा भगवंताने आसुराचा, केशी नावाच्या आसुराचा भगवंताने वध केलेला आहे, त्याचप्रमाणे माझ्यामधल्या ज्या काही असमज आहेत, माझे गैरसमज मनामधले आहेत, ते आसुराप्रमाणे आहेत आणि मला त्याचा नाश करून मला त्याच्या पुढे जायचं आहे. आणि मला त्याची सगळ्यावरती कुठेतरी सामंजस्य हवं आहे आणि ते समजून घ्यायचं आहे. आणि म्हणून अर्जुन भगवंतांना विचारतोय, संन्यासस्य महाबाहो तत्वमिच्छामि वेदितुम् त्यागस्य च ऋषिकेश पृथक् केशी निषूदन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी, मला को होस्ट करा ना. अच्छा, तुम्ही मगाशी पुन्हा लीव्ह झालात का? हो, थोडा इंटरनेट इश्यू होता. अच्छा, मी आवाज आज येत नाहीयेत सगळ्यांचे, पण तरी म्यूट करून ठेवते, मग आपण पुन्हा सगळ्यांना अनम्यूट करूया.
माताजी तुम्ही अनम्यूट व्हा आणि मग येस. हो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. अर्जुन म्हणाला, हे महाभाऊ ऋषिकेश, हे केशवी सूदन, मला त्याग आणि संन्यासाचे तत्व जाणण्याची इच्छा आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता भगवंतांना अर्जुन विचारतोय की त्याग काय आहे आणि संन्यास काय आहे. मग ज्या कर्माचा संन्यास आहे का, मग त्यागाला नक्की काय म्हटलं आहे. मग जो कर्म योगाशी जोडला जातो आणि जे कर्म भगवंतांना, मग कर्म त्यागलं नाही जात, कर्माची फळं भगवंतांना अर्पण केली जातात आणि त्यालाच त्याग म्हटलेलं आहे. आणि हे भगवंत सांगणार आहेत आता. म्हणून जे अर्जुनाला जाणून घ्यायचं आहे, जे इच्छा आहे की त्याग आणि संन्यासाचं महत्व जाणायचं आहे. काम्यानां कर्मणां न्यासं संन्यासं कवयो विदुः सर्व कर्म फल त्यागम प्राहुस्त्यागम विचक्षणः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, भौतिक इच्छांवर आधारलेल्या कर्माचा त्याग मला विद्वजन संन्यास असे म्हणतात आणि सर्व कार्यांच्या फलाचा त्या कारणाला बुद्धिमान लोक त्याग असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच ज्या भौतिक इच्छांना, मग ज्या कर्मातून जे कर्म भौतिक इच्छांवर आधारित आहे, त्या कर्माचा जर त्याग केला तर त्याला विद्वज्जन संन्यास असं म्हणतात. कारण ती कर्म भौतिकतेशी जोडली जात आहेत, म्हणून त्याचा संन्यास, जो संन्यासी असतो त्याचा त्या कर्माला सोडून देतो. परंतु सर्व कार्याच्या फळांचा, मग ते कार्य न सोडता त्या कार्याच्या फळांचा त्याग, म्हणजे ती फळं भगवंतांना जेव्हा अर्पण केली जातात तेव्हा बुद्धिमान लोक त्याला त्याग असं म्हणतात. ज्या त्यागाचं आपण चक्र बघितलं की एक शेतकरी जे शेतामध्ये धान्य पिकवतो आहे, ते धान्य तो भगवंतांना अर्पण करतो आहे आणि त्या त्यागाच्या चक्रातून जे काही धान्य, मग तो जो भगवंतांना प्रार्थना करतोय, जे यज्ञ करतो आहे, त्याच्यातनं पर्जन्य वृष्टी होतीये आणि पर्जन्य वृष्टीतून जे धान्य उगवलं जात आहे त्या धान्याला पुन्हा भगवंतांना अर्पण केलं जात आहे नैवेद्य स्वरूपात. कारण ज्याचा उल्लेख भगवंतांच्याच वेदांत सूत्रामध्ये केलेला आहे. म्हणून जे कृष्णापासून सुरू झालेलं कृष्णापर्यंत आलेलं असं हे त्यागाचं चक्र आपण 3ऱ्या अध्यायामध्ये जाणले. म्हणून बुद्धिमान लोक याला त्याग असं म्हणतात. परंतु भगवंत सांगतायत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. काही विद्वजन घोषित करतात की सर्व प्रकारच्या सकाम कर्मांना दोष पूर्ण समजून त्यागले पाहिजे, परंतु इतर विचारवंतांचे असे म्हणणे आहे की यज्ञ, दान, तप अशा कर्मांचा कधीही त्याग करू नये. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून काही विद्वान लोक जे म्हणतात की जे सकाम कर्मामध्ये, कारण जे कर्मफळांना उपभोगू बघतायत, ज्यांना त्या कर्माच्या फळांमध्ये आसक्ती आहे, अशा कर्मांना टाळणं ठीक आहे, त्याला टाळलं पाहिजे, त्याला दोषपूर्ण समजून टाळलं पाहिजे. परंतु जी जी कर्म यज्ञ, दान आणि तप अशा कर्मांचा कधीही त्याग करू नये. कारण विद्वज्जन सांगताहेत, विचारवंतांचं असं म्हणणं आहे, जे भगवंत सांगतायत की ज्याला त्याग म्हटलेला आहे आणि ज्या त्याग की कशा प्रकारे कर्म फळांचा त्याग म्हणजे हे त्याग झालं. आणि म्हणून ज्या कर्माचा जरी त्याग केला तरी या 3 गोष्टींना मात्र त्यागू नये. का? त्याचं कारण भगवंत सांगतात, यज्ञदान तपः कर्म न त्याज्यं कार्यमेव तत् यज्ञोदानं तपश्चैव पावनानी मनीषिणाम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. यज्ञ, दान, तप या स्वरूपाच्या कर्माचा त्याग करू नये. ती कर्मे केली पाहिजेत. यज्ञ, दान आणि ही तर महात्म्यांना देखील पवित्र करतात. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आणि म्हणून यज्ञ, दान आणि तप या स्वरूपाच्या कर्माचा कधीही त्याग करू नये. ही पवित्रता त्याच्यामध्ये जी आहे ती महात्मांना सुद्धा यज्ञ, दान आणि तप हे पवित्र करते. मग ही एक दक्षाची गोष्ट आपण जे चित्रात दिसते, दक्ष प्रजापती ज्याची मुलगी सती आणि तिने शिवांशी लग्न केलेलं होतं आणि जे दक्षाला मान्य नव्हतं आणि म्हणूनच तिने त्याग केलेला होता. सतीला आणि शिवांना त्यांनी जे काही यज्ञ याग त्यांनी आयोजिले होते त्यामध्ये त्यांनी शिवांना आमंत्रण केलेलं नव्हतं. परंतु सती माता म्हणते की आपल्या पतिराजांना, शिवांना म्हणते, शंकरांना, की मग मी माझ्या वडिलांकडे का जाऊ नये, मला काय आमंत्रणाची गरज आहे. मग ते म्हणतात, तू जाऊ शकतेस पण मी नाही येणार. आणि मग तिथे सतीमाता गेल्यानंतर बघते की आपल्या पतीला योग्य स्थानही दिलेलं नाहीये आपल्या पित्याने आणि ते बघून ती तो अपमान सहन करू शकत नाही. आणि मग आपल्या पतीचा झालेला अपमान न सहन करता ती सती माता त्या यज्ञाच्या आहुतीमध्ये स्वतःला
अर्पण करते आणि तिथे स्वतःला अर्पण केल्यानंतर ही गोष्ट जेव्हा शिवांपर्यंत पोहोचते तेव्हा शिव क्रोधित होतात. कारण हा क्रोध बघा, मग हा क्रोध कशा प्रकारचा क्रोध आहे की एका वैष्णवीचा अपमान झालेला आहे, एका विष्णू भक्ताचा अपमान, भक्तिनीचा अपमान झालेला आहे. आणि म्हणूनच अशा सतीमातेचा अपमान ते सहन करू शकत नाहीत आणि म्हणून ते आज्ञा देतात की याचा मुंडकं छाटून टाका, त्याचा शिरच्छेद झाला पाहिजे दक्षाचा. आणि त्या प्रकारे त्याचा शिरच्छेद केला जातो. परंतु शिरच्छेद केल्यानंतर सुद्धा दक्ष पूर्णपणे मरत नाही, मृत्यू पावत नाही आणि कुठेतरी तळपडत असतो. तेव्हा मग नारद मुनी ब्रह्मांकडे जातात, ब्रह्मा नारदांकडे जातात आणि ब्रह्मा मग शिवांकडे जातात आणि त्यांना सांगतात की असं असं आहे आणि तुम्ही त्यांना त्यांचा देह, त्यांचं शिर परत द्या, कारण ते तिथे तडफडत आहेत, पूर्ण मृत्यू पावलेले नाहीयेत. परंतु शिव म्हणतात नाही, त्यांची मनुष्य होण्याची लायकी नाहीये आणि म्हणूनच त्यांना बकरीचं धड, बकरीचं शिर लावलं जावं. आणि मग बकरीचं शिर त्यांना दक्ष प्रजापतींना, दक्षांना लावलं जातं आणि त्या शिर लावलेल्या, त्या बकरीचं शिर लावलेल्या त्या अवस्थेमध्ये दक्ष आपला यज्ञ पूर्ण करतात. आणि म्हणून मग इथे हा श्लोक आपल्याला 15व्या अध्यायातला आहे. सर्वस्य चाहम हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिर्ज्ञानमं पोहनम च. बघा की ज्या स्मृती विस्मृती या परमात्म्यापासून आहे. सर्वस्य चाहम हृदि सन्निविष्टो, की कशा प्रकारे स्मृती आणि विस्मृती या भगवंतांपासून आहे याची आपल्याला इथे योग्य प्रचिती येते. कारण ज्या दक्षांना शीर लावलेलं असतं बकरीचं, तरीही ज्या परमात्म्याचं, मग ज्या हृदयामध्ये ज्या परमात्म्याचा निवास असतो तिथे निश्चितच ती गोष्ट, तिथे तिथे कुठेतरी त्या स्मृती असतात आणि म्हणूनच ते यज्ञ तो पूर्ण करू शकतात आणि तो यज्ञ त्यांना पवित्र करतो आहे. आणि ते शिवांना, आणि त्यांना पश्चाताप होतो, म्हणजे त्यांना त्या स्मृतीही परत आहेत की आपण जे वागलो आहे ते अयोग्य वागलो आहोत आणि त्याप्रमाणे ते शिवांना शरण जातात आणि त्यांना पश्चाताप होतो आणि त्या शिवांना योग्य असं स्थान अर्पण करतात. आणि अशा प्रकारे दक्ष नंतर तो यज्ञ पूर्ण करतात जिथे विष्णूही प्रसन्न झालेले आहेत. अशा प्रकारे विष्णूंना तो यज्ञ अर्पण केला जातो आणि म्हणूनच दक्षाला असा यज्ञ सुद्धा पवित्र करतो, ज्याला ज्याला बकरीचं शीर लावलेलं असलं तरी ज्याच्या हृदयामध्ये कशा प्रकारे परमात्म्याचा निवास आहे आणि तो परमात्म्यापासूनच त्या स्मृती विस्मृती येथे इथे प्रत्यक्ष आपल्याला दिसतंय. आणि म्हणून असे यज्ञ हे महात्म्यांना सुद्धा पवित्र करतात. या यज्ञांचा कधीही त्याग करू नये. आणि म्हणून या कर्माला आपण जे बघतो आहोत, आणि म्हणून या कर्मांचा त्याग कशा प्रकारे सकाम कर्मांचा नाही, पण ते कर्म जर निष्काम पद्धतीने केलं गेलं, त्या फळांची अपेक्षा न ठेवता, कुठल्याही प्रकारची आसक्ती त्या फळांवर न ठेवता केलं गेलं तर ते कर्म निष्काम पद्धतीने केलं जातं. जे आपण आधीच्याही अध्यायांमध्ये उल्लेखलंय त्याचाच ही कुठेतरी उजळणी आपण करतो आहोत. एतान्यपि तु कर्माणि संगं त्यक्त्वा फलानि च कर्तव्यानिति मे पार्थ निश्चितं मतमुत्तमम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ही सर्व कर्मे कोणत्याही प्रकारची आसक्ती किंवा फलाची अपेक्षा विना केली पाहिजेत. हे पार्थ, ही कर्मे कर्तव्य बुद्धीने केली पाहिजे, हे माझे अंतिम मत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की मग ती कर्मे ही कर्तव्य बुद्धीने, कारण तिथे कुठेही फळांची अपेक्षा न ठेवता निष्काम पद्धतीने एक जीव दुसऱ्या जीवाला वाचवतोय, तिसरा जीव दुसऱ्या जीवाला वाचवतोय. बघा काय मिळणार आहे त्यांना त्या गोष्टीतून, कारण त्यांना कुठलंही फळ नकोय, तर त्या त्या कर्तव्यापोटी की ह्या जीवाला वाचवणं हे आपलं कर्तव्य आहे आणि त्यासाठी आपण निश्चित प्रयत्न केले पाहिजेत. त्या पद्धतीच्या विचारांनी ते कर्म केलं जात आहे त्या व्यक्तीकडून. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत ती कर्म कर्तव्य बुद्धीने केली पाहिजेत, जिथे आपल्याला दिसत आहेत. पण पुन्हा आपल्याला आज तीन गुणांच्या फरकाने आपल्याला पुन्हा या गोष्टीला जाणून घ्यायचंय. मग कशा प्रकारे सत्व, रज आणि तम व्यक्ती, गुण असलेली व्यक्ती त्या कर्माला कशा प्रकारे बघेल, तर 18.7 मध्ये आपल्याला तामसिक वृत्तीची जी व्यक्ती आहे ती कर्माला कशा प्रकारे बघेल, तर कर्माला एक कारण देईल भ्रमाचं, कारण तिथे सगळं अज्ञान आहे हो. त्या तामसिकतेमध्ये सगळं अज्ञान भरलेलं आहे, तिथे कुठेही ज्ञानाचा लवलेश नाहीये. आणि असं हे अज्ञानाने भरलेलं जे काही
तामसिक गुणाचे परिणाम दिसतात ते कुठेतरी त्या कर्माला भ्रम म्हणून, कारण त्या स्वतःच्याच वलयाभोवती ते असतात, त्याच्यामुळे ते कर्म करावं की नाही याची सुद्धा त्यांना निश्चितता नसते. आणि ते कर्म कर्तव्यापोटी करणं हे तर खूप दूरची गोष्ट असते त्यांच्यासाठी, कारण त्यांच्यासाठी ते ज्ञानच कुठेतरी खूप दुर्मिळ असतं हो. आणि म्हणून अशा अज्ञानामध्ये, त्या भ्रमामध्ये ते कर्म करण्याचं टाळतात, आपली कर्तव्य टाळतात. मग तामसिक व्यक्ती झाली. राजसिक व्यक्ती कशा प्रकारे, की नाही मला भय वाटतंय, जर मी त्या मुलांना, त्या व्यक्तीला वाचवायला गेलो तर मलाच काही झालं तर मला ती खूप भीती वाटतेय, मला ते कर्तव्य खूप कठीण वाटतंय. म्हणजे ती कर्म सुरू करण्यापूर्वीच त्याच्याबद्दलच्या 10 प्रतिक्रिया, की जर असं होईल तर असं होईल. पण एखादी सात्विक वृत्तीतली मनुष्य कुठल्याही, जसं आपण बघतो एखाद्या समुद्रावरती किंवा कुठेही जे जे संरक्षक असतात तिथे, ते कुठल्याही प्रकारची तमा बाळगत नाहीत, स्वतःच्या जीवाची सुद्धा पर्वा करत नाहीत. त्यांना पोहायला येत असतं, परंतु ते पूर्ण पद्धतीने, की कर्तव्य आहे त्यांचं, आणि त्या कर्तव्याला कुठेही न चुकता ती सात्विक प्रकारची व्यक्ती निश्चितच आपलं कर्म पूर्ण करते, कारण तो चांगुलपणा त्याच्यामध्ये असतो. पण राजसिक व्यक्ती ही वासनेमध्ये असते. मग ती आवड म्हणून ती गोष्ट, पॅशन, कारण ती शेवटी पॅशनेट म्हणून वावरत असते, आणि म्हणून ती राजसिकता मनामध्ये असते. मग ती कुठेतरी कुठल्या ना कुठल्या त्या कारणाने ती त्याच्यातनं पळवाटा काढत असते, ती राजसिक स्वभावाची व्यक्ती. पण ज्याच्यामध्ये सात्विकता आहे ती व्यक्ती मात्र कर्तव्य म्हणून ती कर्तव्याला चुकणार नाही, कारण त्याच्यामध्ये तो चांगुलपणा, ते तत्व त्यांच्यामध्ये जागरूक आहे. मनुष्याचं, माणुसकीचं तत्व, माणुसकी त्याच्यामध्ये जागरूक आहे, आणि म्हणूनच ते सात्विकतेमधली व्यक्ती मात्र ते कर्तव्य पूर्ण करणार. मग या कर्माला आपल्याला खूप सुंदर प्रकारे भगवंतांनी समजावलेलं आहे. आणि कशा प्रकारे, तर या कर्माचे 5 घटक आहेत. आता हे कर्म काय म्हटलं म्हणून पूर्ण झालं असं नसतं, कारण तिथे किती घटक त्याच्यामध्ये उपस्थित आहेत बघा. आणि मग आपल्याला जाणायचंय किती घटक त्या कर्माचे आहेत. 5 घटक आहेत बघा या कर्माचे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. हे महाभाऊ अर्जुन, वेदांत यानुसार सर्व कर्माच्या सिद्धीची 5 कारणे आहेत. ती कारणे माझ्याकडून समजून घे. कर्माचे स्थान म्हणजे शरीर, कर्ता विभिन्न इंद्रिय, अनेक प्रकारचे प्रयत्न आणि शेवटी परमात्मा, ही 5 कारणे आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून त्या कर्माचे हे 5 घटक आहेत, ज्याच्या बरोबरीने हे कर्म तडीस जात असतं, ते पूर्ण होत असतं. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं कुठलं, तर कर्माचं स्थान म्हणजे ते शरीर. कोण कर्म करणार आहे, त्या कर्माचं स्थान म्हणजे त्या शरीराला संबोधलेलं आहे. मग जो कर्ता, मग जो कर्ता कोण आहे त्याच्यामध्ये, जो कर्म करणारा आहे तो कर्ता आहे. आणि तो कर्ता ते कर्म करणार आहे. मग ज्या प्रकारच्या व्यक्ती, एखादं बांधकाम घेतलं तर त्याच्यामध्ये तो कर्ता, एखादी इंजिनियर असेल, एखादी बांधकाम करणारी व्यक्ती, मग तो लेबरर, मजूर, हे सगळे त्याच्यातले कर्ते आलेले आहेत. मग विभिन्न इंद्रिय, मग त्यांची कुठली कुठली इंद्रिय, त्यांचे हात, पाय, त्यांची बुद्धिमत्ता म्हणजे त्यांचं डोकं, मग त्यांचे जे काही डोळे, ही सगळी इंद्रिय त्या कर्मामध्ये पूर्णपणे समाविष्ट आहेत. आणि मग त्याच्यानंतर त्यांचे प्रयत्न, मग प्रयत्नाशिवाय काय हो, खाटेवर बसून काही ते कर्म तुम्ही जादूनी फिरवू नाही शकणार. म्हणून त्या कर्मासाठी करणारे प्रयत्न, मग काय, कारण त्या कर्मासाठी मग एखादी बिल्डिंग बांधायची आहे तर ते मजूर त्यासाठी राबत असतात, तो इंजिनियर आणि तो आर्किटेक्चर, त्याचा मागचा प्लॅन काय असतो, मग त्याच्या मागच्या ज्या काही असंख्य गोष्टी असतात त्याचा विचार करून त्या गोष्टी तडीस न्यायच्या असतात. अशा प्रकारे ते सगळे प्रयत्न त्या कर्मामध्ये लागलेले असतात. आणि सगळ्यात महत्वाचं, अत्यंत सगळ्यात शेवटी पण सगळ्यात महत्वाचं, त्या परमात्म्याची अनुमती मात्र तिथे आवश्यक आहे. जसं आपण याच्या आधी बघितलं, की ती यशोदा माता त्या कृष्णाला, त्या बाळकृष्णाला बांधायचा प्रयत्न करत असते. वात्सल्य रस होतो, इतका सुंदर वात्सल्याचा रस, कारण ती त्या त्या लीला अनुभवत असते. आणि त्या दामोदर अशा या सत्रामध्ये आपल्याला दामोदर महिना, कार्तिक महिना म्हणून, आणि तिथेही हा उत्सव साजरा केला जातो, जिथे दाम उदर, की की भगवंतांना ती शिक्षा दिली जाते आणि त्याला त्या उखळाला बांधलं जातं. पण ते कधी बांधलं जातं, जेव्हा भगवंत अनुमती देतात. हो, यशोदा मातेचे प्रयत्न आहेत तिथे, पण उपद्रष्टा आणि अनुमंता, कारण ती अनुमती मिळाली पाहिजे. म्हणून जिथे भगवंतांची अनुमती असेल तरच ते कर्म पूर्णपणे तडीस जातं. म्हणून इथेही या कर्माचा 5वा महत्वाचा घटक ही भगवंतांची अनुमती आहे.
कारण तिथे तो परमात्मा तिथे पाहिजे. आणि आपण भौतिक जगतामध्ये अनेक अशी उदाहरणं बघतो, मग ज्या बांधकामाला सुद्धा अनेक इमारती अशा 50 म्हणजे अगदी एवढ्या नाही तरी 15-15, 20-20 मजले नुसते चढलेले आहेत आणि त्या पडून राहिलेल्या आहेत. कारण कुठेतरी तिथे ती कृतज्ञता व्यक्त व्हायला पाहिजे. मग मी भोगता आहे, मी बिल्डिंग बांधली आहे, मी या विटा माती कुठून आलं होय सगळं? तुम्ही निर्माण केलंय का सगळं? अहो, त्या परमात्म्याने जर हे निर्माण केलं नसतं तर त्यांची अनुमती घेतल्याशिवाय तुम्ही पुढे जाणारच नाही. कारण ती कृतज्ञता मनामध्ये असणं आवश्यक आहे. अशा कुठल्याही कर्माला आपण ह्या प्रकारे अनुभवू शकतो आणि म्हणूनच तो कर्माची अनुमती ही निश्चितच योग्य असते. कारण ती कृतज्ञता आणि कर्म करणारा, म्हणूनच त्या कर्माचा भोगता आपणच आहोत, कर्म करणारा मीच आहे, हे जर एखादी म्हणत असेल तर तो त्याला यथार्थ दृष्टीने पाहू शकत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणून या 5 कारणांचा विचार न करता ज्याला वाटते की तो एकमेव करत आहे तो खचितच मूर्ख आहे व तो गोष्टींना यथार्थ रूपात पाहू शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जो या 5 घटकांचा विचार न करता ज्याला वाटतंय मीच भोगता आहे आणि तो एकमेव करता आहे, तो खचितच मूर्ख आहे. कारण त्याला त्याचं ज्ञानच नाहीये, त्याला त्या घटकांचं ज्ञान नाहीये, त्याने त्या वेदांचा शास्त्रांचा कुठेही अभ्यास केलेला नाही आणि म्हणून तो त्या गोष्टींना यथार्थ रूपात पाहू शकत नाही. मग त्या कर्माला तोच भोगतो आणि तोच उपभोगतो आणि तोच भोगतो त्याची फळं. कारण तो स्वतःलाच भोगता समजतोय, पण भोगता कोण आहे? भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वर. पण जो हे जाणत नाही, जो या अज्ञानामध्ये आहे, तो मात्र त्याला यथार्थ रूपात पाहू शकत नाही. मग या कर्माचे घटक अजून 3 घटक भगवंतांनी दिलेले आहेत की ज्या घटकांना जाणून त्या गोष्टी करणं कसं आवश्यक असतं, कशा प्रकारे त्याचं ज्ञान. मग जो करता करतो आहे ते कुठेतरी त्यांनी त्याची योजना मनामध्ये आखलेली असते आणि कशा प्रकारचे या कर्माचे हे 3 अजून घटक कसे बनतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता ही 3 कर्माला प्रेरणा देणारी कारणे होत. इंद्रिय कर्म आणि कर्ता हे 3 कर्माचे घटक आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जसं आपण बघितलं की त्या कर्मामध्ये ज्या 5 घटकांना बघितलं की जिथे इंद्रिय इन्व्हॉल्व्ह आहेत, जिथे त्यांचे प्रयत्न इन्व्हॉल्व्ह आहेत, पण मग त्या गोष्टीचं ज्ञान ज्याला आहे तोच ते प्रयत्न करू शकणार ना. फॉर एक्झाम्पल, आता इथे बास्केटबॉलपटू घेतलाय, त्या बास्केटबॉलचा जो काही तो खेळणारा बास्केटबॉल पटू आहे तो त्याचा ज्ञाता आहे. आणि त्या ज्ञान कसलंय त्याला? त्या बास्केटबॉल खेळण्याचं ज्याला ज्ञान आहे तोच ते ज्ञानाचं ध्येय परत प्रयत्नांनी गाठू शकतो. आणि म्हणून या कर्माला प्रेरणा देणाऱ्या 3 गोष्टी आहेत. कारण ते कर्म करायचंय, पण ते कर्म मनामध्ये, मग ज्या सूक्ष्म अशा शरीरामध्ये त्याची योजना जी आखली जाते, मग ते कर्म प्रत्यक्ष तो फुटबॉल प्रत्यक्ष बास्केटमध्ये बॉल नक्की नंतर टाकेल, पण ज्याचं त्याला ज्ञान आहे आणि ज्याची प्रयोजन त्यांनी केलेलं आहे की मला तो बॉल त्या बास्केटमध्ये टाकायचा आहे, हे त्याचं ज्ञेय आहे, हे त्याला साधायचं आहे, ही कर्माला देणारी प्रेरणा आहे. आणि म्हणून ते 5 घटक नंतरचे, पण जी कर्माला देणारी प्रेरणा आहे ती तितकीच महत्वाची आहे आणि ते घटकही तितकेच महत्वाचे आहेत. आणि म्हणून मग जे कर्म, मग या एक छोट्याशा ऍक्टिव्हिटीला सगळ्यांनी करून बघायचं आहे, जे तुम्हाला सांगितलेलं आहे की या स्लाइडवरून मग जे कर्म करण्यासाठी टाळमटाळ करतात, मग ते कर्म त्यांना करावंसच वाटत नाही का, मग ते कर्म चांगुलपणाने केलं पाहिजे, त्या मागचा उद्दिष्ट जाणून केलं पाहिजे, प्रेरणा घेऊन, इन्स्पिरेशन घेऊन ते कर्म करणं किती योग्य आहे. मग ते तुम्ही 1, 2, 3 स्वतःला कुठे लेखता आहे, तुम्ही सर्वात कमी आहात, मग राजसिकता, तामसिकता का सात्विकता, ही कशी, कुठल्या गोष्टीमध्ये, कुठल्या वर्गामध्ये तुम्ही स्वतःला निवडता, हे तुम्ही एक छोटीशी ऍक्टिव्हिटी म्हणून स्वतःला असेस करू शकता की आपण कुठे आहोत. मी जसं म्हणते ना की गीतेचं ज्ञान घेऊन, जसं मी कालच्या या अध्यायात पुन्हा पुन्हा शेवटीही म्हटलं की मग ह्या सगळ्या कर्माच्या गोष्टी आहेत, कारण हा कर्माची गुंतागुंत आहे, कर्माचा खेळ आहे. कारण आपण जे काही कर्म करतो आहोत ते कर्म योग्य पद्धतीने करणं,
कुठेतरी आपण त्या विकर्माकडे तर ओढले जात नाही आहोत ना, त्या सकाम कर्मामध्ये तर ओढले. मग ज्या भौतिक प्रकृतीमध्ये आपण 99% व्यक्ती ह्या कुठेतरी सकाम कर्मामध्येच आहे, हो, राजसिकतेमध्येच आहेत. कारण त्यापासूनचे जे काही गोष्टी आहेत ते आपल्याला फळं उपभोगायची आहेत आणि म्हणून मग त्या फळाचे परिणामही भोगायला लागतात. म्हणून त्या ज्ञानाला जाणून मग जिथे तुम्हाला कळतंय की तुम्ही त्या फळांना भगवंतांना अर्पण करू शकतात, ते कर्तव्य म्हणून ती कर्म करू शकतात, हे ज्ञान जेव्हा तुम्ही आजमावता तेव्हा निश्चितच हे गीतेचा उपदेश तुम्ही आचरणात आणू शकता. आणि मग तुम्हाला पहिल्या दिवशी आपण कसे होतो आणि आज 18 दिवसानंतर आपण कसे आहोत, थोडासा का होईना, 0.1%, 0.00001% का होईना, स्वतःमध्ये तो बदल झाला आहे का हे तुम्ही स्वतःला सेल्फ असेस करून बघू शकता. कारण मला असं वाटतं स्वतःचा जज हा आपण बेस्ट जज असतो आपण स्वतःचे. मग कुठेही प्राईड नको, ती कुठेही कुठला तरी तो गर्व नको, परंतु स्वतःबद्दलचा तो कॉन्फिडन्स अत्यंत महत्वाचा आहे. आणि म्हणून आपण कुठे बघतोय स्वतःला हे महत्व जास्त आहे. आणि त्याच प्रकारे आपल्याला आज जाणायचं आहे की या 3 प्रकारच्या ज्ञानाला, 3 प्रकारच्या सुखांना, 3 प्रकारचा कर्ता, 3 प्रकारचं कर्म, 3 प्रकारची बुद्धी आणि 3 प्रकारचे निश्चय, या सगळ्याला आपल्याला आता या पुढच्या श्लोकांद्वारे जाणायचंय की सात्विकता कशामध्ये आहे, राजसिकता कशामध्ये आहे आणि तामसिकता कशामध्ये आहे. आणि म्हणून ज्या ज्ञानाला आपल्याला जाणायचंय ते सात्विक ज्ञान कसं आहे, राजसिक ज्ञान कसं आहे आणि तामसिक ज्ञान, मग हे तिन्ही माताजी वाचतील आणि त्याचा आपण त्या फरकाने आपण त्याचा अभ्यास करू. त्या प्रकारे ते ज्ञान आहे, ते कर्म आहे, तो कर्ता आहे, मग सात्विक करता, राजसिक करता, तामसिक करता, मग त्याची बुद्धी कशी आहे, तो कुठल्या निश्चय करतो आणि त्याचं सुख कशामध्ये बघतो तो. या सगळ्या साही तत्वांना आपल्याला या 3 गुणांच्या फरकाने जाणून बघायचं आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भौतिक स्वरूपाच्या पद्धतीवर आधारित 3 प्रकारचे ज्ञान ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित सर्व जीवामध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो, त्या ज्ञानाला तू सात्विक समज. तामसिक ते ज्ञान ज्याद्वारे राजसिक ते ज्ञान ज्याद्वारे प्रत्येक भिन्न शरीरात भिन्न प्रकारचे जीव अस्तित्व आहे, हे आपणास समजले पाहिजे की आपण उत्कटतेच्या स्थितीत असणे आवश्यक आहे. तामसिक आणि ते ज्ञान ज्यामुळे मनुष्य एकाच प्रकारच्या कार्याला सर्वस्व समजून आसक्त होतो, त्याला सत्याचे ज्ञान राहत नाही व ते जे अतिशय अल्प असते त्या ध्यानाला तमोगुणी ज्ञान म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पंडिता समदर्शिनः, म्हणून जो सात्विक मनुष्य प्रत्येक जीवामध्ये परमात्म्याला बघतोय, मग त्याच्यासाठी सुद्धा सात्विकता पण कुठेतरी सुखामध्ये आणि त्या ज्ञानाने बांधतीये व्यक्तीला. कारण कुठेतरी त्या सुखाने बद्ध होतीये व्यक्ती, ते सुख हवं हवंसं वाटतंय. आणि म्हणून त्या सात्विकतेच्या सुद्धा पलीकडे जाणं, त्या गुणातीत कसं व्हायचं हे आपण 14व्या अध्यायामध्ये जाणलंय. आणि म्हणूनच या ज्ञानामध्ये आपण आज सात्विक, राजसिक आणि तामसिक फरकाने जाणताना आपण हे बघतो आहोत की प्रत्येकामध्ये एकच स्वभाव जो जाणू शकतोय, कारण ज्याने त्या इंद्रिय विषयांना कुठेतरी त्यागायचा प्रयत्न केलेला आहे, तो अनंत रूपामध्ये एकाच स्वभावाची प्राप्ती म्हणजे त्या परमात्म्याला बघू इच्छितो. आणि म्हणूनच तो सर्वांमध्ये समदृष्टीने सर्वांना बघू इच्छितो. ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित असलेल्या जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक जो मूळ स्वभाव आहे मनुष्याचा, तो मूळ स्वभाव त्या व्यक्तीला जाणवून येतो. हे ज्ञान ज्या व्यक्तीला असतं त्या ज्ञानाला सात्विक ज्ञान म्हटलेलं आहे. आणि मग जे राजसिक ज्ञान आहे, जिथे मग कुठेतरी बोट केलं जातं, मग ते बोट करताना प्रत्येक शरीरामध्ये भिन्न, मग कुठेतरी आपण ज्या भौतिक युगामध्ये ज्याला गॉसिपिंग म्हणतो, हा असा आहे, हा तसा आहे, तो तसा आहे, तो त्याचं वागणं असं आहे, मग कुठेतरी त्याच्यामध्ये हिणवणं असतं, किंवा ज्याद्वारे भिन्न शरीरामध्ये भिन्न प्रकारचं जिवंत अस्तित्व, मग प्रत्येकाला ते भिन्न स्वभाव दिलेले आहेत, परंतु ते उत्कटतेच्या स्थितीमध्ये असणं हे आवश्यक नाहीये. आणि ते कुठेतरी जिथे आवश्यक होत आहे तिथे ती राजसिकता दिसून येते. कारण कुठेतरी मग त्या गोष्टीला आपल्याला जाणलं पाहिजे. जसं मी म्हंटल की त्या
त्या मत्सर करणाऱ्या गोष्टीला कशा प्रकारे मला ते आवडतंय पण ते त्याच्याकडे आहे ही गोष्ट मला खटकतीये. आणि तिथेच कुठेतरी ही हेल्दी कॉम्पिटिशन या राजसिकतेमध्ये आढळत नाही, आपल्याला उत्कटतेच्या भावनेमध्ये असते. आणि म्हणून त्याला ती राजसिक ज्ञान असं म्हटलेलं आहे. मग तामसिक ज्ञान तर सगळं अज्ञानात आहे हो. सगळं आपल्याच वलयाभोवती आहे. तो स्वतःला सर्वस्व जे काही आहे आपल्या भोवती त्याला सर्वस्व समजून त्याच्यामध्ये आसक्त होत असतो. कारण सत्याचं ज्ञान घेण्याची कुठली एवढी पात्रताच नसते त्या व्यक्तीमध्ये. आणि जे अतिशय अल्प असतं आणि त्या ज्ञानाला कुठेतरी तमोगुणी ज्ञान म्हटलेलं आहे. मग ते अज्ञानच म्हणायला पाहिजे हो. तमोगुणी अशा अज्ञान अशा अवस्थेमध्ये तो तामसिक व्यक्ती असते. मग पुढे जाऊन आपण बघतोय की त्याला कर्म कशा प्रकारे करतात. मग जे सात्विक कर्म, राजसिक कर्म आणि तामसिक कर्म, मग बरेचसे आपल्याला बऱ्याचशा साम्य दिसेल त्या वाक्यांमध्ये आणि त्या समजून घेण्यामध्ये, पण फक्त एका फरकाने ते जाणण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग हे कर्म सात्विक कर्म कसं मानलं जाईल, तर तिन्ही माताजी वाचून पुन्हा आपण त्या कर्माला 3 फरकाने जाणूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भौतिक स्वरूपाच्या पद्धतीवर आधारित 3 प्रकारचे क्रिया. जे कर्म नेमलेले आहे आसक्तीशिवाय केले जाते, जे राग द्वेष न ठेवता आणि फलप्राप्तीच्या इच्छेविना केले जाते, त्या कर्माला सात्विक कर्म म्हणतात. परंतु फल आशेची इच्छा धरणाऱ्या मनुष्याकडून मोठ्या प्रयासाने जे कर्म केले जाते व ते जे मी त्या अहंकार युक्त बुद्धीने केले जाते ते रजोगुणी कर्म होईल. जे कर्म मोहाने शास्त्रीय आदेशाची अवहेलना करून व भावी बंधनाची पर्वा न करता किंवा हिंसा अथवा दुसऱ्यांना क्लेश देण्याकरता केले जाते त्या कर्माला तामसिक कर्म म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, जे कर्म सात्विक कर्म, कुठल्याही प्रकारचा द्वेष नाहीये. मग ज्या आधीच्याही अध्यायांमध्ये आपण बघितलं की ज्या हरिदास ठाकूरांची कथा बघितली की कुठल्याही कुणाच्याही कर्माचा द्वेष, मग ती जरी ती वेश्या असली तरीही त्यांनी त्याचा कुठल्याही प्रकारचं घृणा वाटली नाही, कुठल्याही प्रकारचा द्वेष, त्या व्यक्तीविषयी कुठल्याही प्रकारचं वाईट विचार नव्हते आणि त्याच्यावर त्यांचा प्रभावही नव्हता. इतक्या शुद्ध स्तरावरती हरिदास ठाकूर होते. आणि त्या लवमात्र साधू संघामुळे त्या त्या वेश्येवरती किती परिणाम त्याचा झाला. आणि त्याच्यामुळे त्या सात्विकतेमध्ये ती वेश्या ती पुन्हा ती स्वतः त्या नामस्मरणामध्ये आली आणि तिथल्या तिथे तिच्यामध्ये तो फरक झाला. आणि म्हणूनच जे कर्म नेमलेले आहे आसक्तीशिवाय, मग ज्या कर्म फळांच्या आसक्तीशिवाय जे कर्म केलं जातं की फलप्राप्तीच्या इच्छेविना जेव्हा ते निष्काम पद्धतीने करण्याचा प्रयत्न असतो, तेव्हा ते कर्म सात्विक कर्म म्हटलं जातं. आणि म्हणून त्या निष्काम पद्धतीने की फळांची अपेक्षा न ठेवता केलेल्या कर्माला सात्विक कर्म म्हटलेलं आहे. मग कुठेतरी सकाम कर्म, मग जे कर्मी लोक आहेत जे सकाम कर्मामध्ये अडकलेले आहेत, ज्या कर्म विकर्म आणि अकर्म जे आपण जाणलं की कर्मी गुण हे सकाम कर्मात मला त्याचं फळ हवंय, मी हे करतोय यज्ञ, मला त्याचं फळ मिळालं पाहिजे, मी माझ्या मुलाला इतके इतके मार्क मिळावे म्हणून हा यज्ञ करतोय, मी माझ्या पत्नीला अशा प्रकारे या गोष्टी मिळाव्या, प्रमोशन मिळावं, माझ्या पतीला हे मिळावं. आणि म्हणूनच हे सगळ्या कुठेतरी प्रापंचिक कमिटमेंट्स आहेत. पण मग तो मोह सुटत नाहीये, हे मागण्याचा मोह सुटत नाहीये, कारण तिथे फळांची अपेक्षा आहे. आणि मनुष्याकडून मोठ्या प्रयासाने जे कर्म या फळांसाठी केलं जातं ते अहंकारयुक्त बुद्धीने केलं जातं, कारण तिथे कुठेतरी तो खोटा अहंकार मौजूद असतो, उपस्थित असतो. कारण ते माझ्यासाठी हवंय, भोगता मी आहे, मी हे केलंय, मी ते केलंय, मला हे हवंय, मला. ज्या तमोगुणी आपण कालच्या दैवासुर संपद विभाग योगामध्ये बघितलं, मी माझ्या पूर्ण त्या पॅरेग्राफ मध्ये किती वेळेला ती गोष्ट होती. कारण मग तो अहंकार मीनेच सुरू होतो, तो मी बाजूला ठेवण्याचा तो प्रयत्न केला पाहिजे. आणि मग अकर्म अदर विकर्म हो, जे जे नियमांची पालन न करता केलं जातं, जे दुसऱ्यांची अवहेलना, ज्यांना दुसऱ्यांना त्रास, छळलं जाईल तरीही ज्याची पर्वा केली जात नाही, ते कर्म तामसिक कर्म म्हटलं जातं. ज्याने दुसऱ्यांना क्लेश सुद्धा दिले जातात, अशा या कर्म मोहाने कर्म जे झालेलं आहे त्या मोहित कर्माला, आदेशाची अवहेलना, कारण कुठल्याही नियमाच्या पट्टीमध्ये न बसता ते कर्म नियम बाह्य केलं जातं, ते विकर्म असतं. आणि म्हणूनच ते कुठेतरी विकर्माकडेच नेत असतं आणि त्या तमोगुणी कर्माला त्याप्रमाणे जाणलेलं आहे आपण. मग हे कर्म करणारा कर्ता कोण आहे? मग नॅचरली तो सात्विक करता, राजसिक करता आणि तामसिक करता आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भौतिक स्वरूपाच्या पद्धतीवर आधारित 3 प्रकारचा कर्ता.
जो मनुष्य प्राकृतिक गुणांचा संग न करता मिथ्या अहंकाराविना निश्चयाने आणि उत्साहाने यशापयश यामुळे विचलित न होता आपले कर्म करतो त्याला सात्विक कर्ता असे म्हटले जाते. जो करता कर्म आणि कर्मफल प्राप्ती आसक्त होऊन फळांना बघू इच्छितो आणि जो लोभी, शाळू, अपवित्र व सुख दुःखामुळे विचलित होणारा असतो त्याला रजोगुणी कर्ता म्हटले जाते. जो कर्ता नेहमी शास्त्र विरुद्ध कर्म करतो, जो भौतिकवादी, हट्टी, कपटी, दुसऱ्यांचा अपमान करण्यात तरबेज असतो व जो आळशी, सदैव आणि काम करताना चालढकल करणारा असतो त्याला तमोगुणी कर्ता असे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जो इंद्रिय विषयांचा बघा जो खोटा अहंकार आहे तो बाजूला ठेवून आणि कुठल्याही प्राकृतिक म्हणजे भौतिक प्राकृतिक गोष्टींच्या गुणांचा संग न करता जो निश्चयाने कर्तव्य बुद्धीने उत्साहाने यश आणि अपयश याच्यामध्ये समतोल राखून कुठल्याही गोष्टीने मन विचलित न होऊ देता एक एक स्थिरता मनामध्ये आणून जेव्हा ते कर्म योग्य पद्धतीने पार पाडण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्याला त्या सात्विक कर्मी असं म्हटलेलं आहे, सात्विक कर्ता असं म्हटलेलं आहे. जो ते कर्म करत असतो जे योग्य पद्धतीने कर्तव्य भावनेने कर्तव्य बुद्धीने करणारा तो करता असतो त्याला सात्विक कर्ता म्हटलंय. मग जसं आपण म्हटलं सकाम कर्म जे जे कर्म करतो ज्याच्यामध्ये फळांची अपेक्षा जो करता करतो आहे तो सात्विक तो राजसिक करता. कारण तो लोभी आहे तो त्या फळांना इच्छितो कारण त्याला ती फळं हवी आहेत म्हणून ते कर्म तो करतोय आणि सुखदुःखामुळे विचलित होणारा असतो कारण मग सुख आलं तरी पण कुठेतरी खूप एकदम एक्साइटमेंट आणि दुःख आलं तरी पण एकदम निराशेच्या गर्ततेमध्ये अशा प्रकारे तो स्वतःला समतोलित करू शकत नाही आणि तशा या कर्त्याला रजोगुणित कर्ता म्हटले. आणि मग जो विकर्माला ओढवून घेतो जो करता नेहमी शास्त्र विरुद्ध कर्म करतो भौतिकवादी हट्टी कपटी दुसऱ्याचा अपमान करण्यात तरबे जो आळशी आहे सदैव काम करताना चालढकल करणार आणि अशा प्रकारच्या कर्त्याला मात्र तमोगुणी कर्ता म्हटलेलं आहे. कारण जिथे सगळा भ्रम आहे जिथे सगळं अज्ञान आहे ज्ञानाचा लवलेशही नाहीये तिथे हा कर्ता निश्चितच कुठेतरी कामाची सुद्धा चालढकल बेजबाबदारपणे ती कामं करणारी अशी ही व्यक्ती म्हणून ओळखली जाते. मग या व्यक्तीची बुद्धी कशी असते हा सात्विक कर्ता हा सात्विक बुद्धीने कशा प्रकारे कार्य करतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भौतिक स्वरूपाच्या पद्धतीवर आधारित 3 प्रकारच्या बुद्धी. हे पार्थ या बुद्धीद्वारे मनुष्य प्रवृत्ती आणि निवृत्ती कार्य आणि सहकार्य भय आणि निर्भय बंधन आणि मोक्ष यांना जाणतो ती सात्विक बुद्धी होईल. हे पार्थ जी बुद्धी धर्म आणि अधर्म कार्य आणि सहकार्य यामध्ये भेद जाणू शकत नाही ती राजसी बुद्धी होईल. भ्रम आणि अंधकाराच्या प्रभावामुळे जी बुद्धी धर्माला अधर्म व हो अधर्माला धर्म धर्म समजते आणि सदैव विपरीत मार्गाने कार्य करते ती बुद्धी म्हणजे तामसिक बुद्धी होय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. थोडा टायपो एरर आहे त्या स्नेहा माताजींना सांगूनच कारण तो एडिट ऑप्शन जात नाहीये. सो एनिवे तर ज्या बुद्धीद्वारे मनुष्य प्रवृत्ती निवृत्ती कार्य सहकार्य मग कशा प्रकारच्या त्या गोष्टींना प्रवृत्त होणं किंवा त्या गोष्टींपासून अनासक्त होणं हे जो जाणू शकतो कार्य आणि सहकार्य मग ते कर्म कशा प्रकारे करायचं आहे कुठल्या गोष्टींना सपोर्ट द्यायचा आहे भय आणि निर्भयता बंधन आणि मोक्ष यांना जो जाणतो यातला फरक जो जाणतो की ही गोष्ट मला कुठेतरी बांधतीये ती गोष्ट कुठेतरी मला मुक्त करते या गोष्टींमधला फरक जो जाणतो तो निश्चितच सात्विक बुद्धीने ते कर्म करत असतो आणि म्हणून अशा धृतीला सात्विक बुद्धी म्हटलेला आहे. आणि मग जो धर्म अधर्म कार्य सहकार्य यामध्ये भेदच जाणू शकत नाही जे काही करतोय तो आपल्याच बुद्धीने करतो आहे कारण ती राजसिक भावना आहे कुठेतरी फक्त ती पॅशनेट होऊन ती कर्म करायचंय ते कर्म कसं तरी तडीच न्यायचंय मग त्या कर्माचा नीट विचार सारासार विचारही केला जात नाही आणि त्या प्रकारे ते कर्म तडीच नेलं जातं ती राजसिक बुद्धी होय. आणि जी व्यक्ती भ्रमात असते अज्ञानाच्या अंधकारामध्ये असते की जिला कुठेतरी धर्म अधर्माला समजतं धर्माचं अधर्माला आणि अधर्माला धर्म समजणं असं कुठेतरी सगळं गणित झालेलं असतं आणि असा कुठेतरी समज झालेला असतो त्याच्यामुळे कुठलं कर्म योग्य आहे हेच ती व्यक्ती जाणू शकत नाही कारण ती धर्म अधर्मामधला फरक जाणू शकत नाही आणि अशा व्यक्तीला मग कुठेतरी तमोगुणातली बुद्धी म्हटलेलं आहे तामसिक बुद्धी म्हटलेलं आहे. मग अशी व्यक्ती कशा प्रकारचे निश्चय करू शकते जे दृढ निश्चय आपण शुद्ध भक्तांचे बघितले. मग हे 3 निश्चय कसे आहेत. हरे कृष्ण माताजी.
हरे कृष्णा. भौतिक स्वरूपाच्या पद्धती तीन प्रकारचे निश्चय आणि अशा रीतीने जो मन, प्राण आणि इंद्रियाच्या क्रियांना संयमित तो निश्चय म्हणजे सात्विक निश्चय होय. परंतु हे अर्जुन, मनुष्य धर्म, अर्थ आणि काम यांच्या सतत असतो तो निश्चय रास्तिक होय. हे पार्थ, जी धृती, स्वप्न, भयानक भय, शोक, विषाद आणि मोहाच्या पलीकडे जाऊ शकत नाही ती दुर्बुद्धीपणे धृती म्हणजे तामसिक धृती होय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून जो मन, प्राण, मग ज्या इंद्रियांच्या क्रियांना, ज्या आपण चौथ्या अध्यायाच्या शेवटी जी आकृती बघितलेली आहे, की ज्या प्रकारची मन, बुद्धी आणि इंद्रिय यांना जो काबूत करतो, जो संयमित करतो, आणि जो तो संयमित करून जो निश्चय घेतला जातो, जो दृढपणे निश्चय घेतला जातो, तो सात्विक निश्चय होय. कुठेतरी मनावरती ताबा असतो, इंद्रियांवरती ताबा असतो, आणि त्या बुद्धीलाही योग्य प्रकारे मार्ग दाखवलेला असतो. अशा या इंद्रिय आणि मनाला संयमित करून जी बुद्धी असते किंवा जो निश्चय केला जातो त्याला सात्विक निश्चय असं म्हणतात. परंतु जो कुठेतरी निर्धाराने मनुष्य धर्म, अर्थ, काम, मोक्ष या फळांना सतत असतो, कारण तिथे कुठेतरी फळांची अपेक्षा असते आणि म्हणूनच त्या फळांच्या अपेक्षेमध्येच तो निश्चय केला जातो. कारण मला हे करायचंय, पण का? कारण मला हे मिळवायचंय, मला याच्यापासूनचा लाभ मिळवायचा आहे, असा जो प्रकार जो ज्या पॅशन मध्ये आणि ज्या राजसिकतेमध्ये जो निश्चय केला जातो तो राजसिक निश्चय. आणि मग जो तामसिक आहे, तो तामसिक धृती किंवा निश्चय म्हटले, जो विषादामध्ये आहे, जो मोहाच्याही पलीकडे जाऊ शकत नाही, आणि ती दुर्बुद्धीपूर्ण धृती, दुर्बुद्धीपूर्ण कारण जो पूर्णपणे त्या वलयामध्ये, भ्रमाच्या वलयामध्ये, आणि अशा माणसाची धृती ही निश्चितच कुठेतरी तामसिक वृत्तीची धृती म्हटली पाहिजे, कारण ती दुर्बुद्धीपूर्ण अशी धृती असते. कारण कशा प्रकारे स्वप्न, भय, शोक, विषाद या मोहाच्या पलीकडे ती जाऊ शकत नाही, कारण स्वतःभोवती एक वलय आखून घेतलेलं असतं आणि त्या वलयामध्येच ती व्यक्ती स्वतःला ठेवत असते, त्याच्या बाहेर जाण्याचा प्रयत्नच करत नसते, आणि म्हणून त्या प्रकारच्या निश्चयाला तामसिक निश्चय म्हटलंय. मग अशा सगळ्यातनं ज्या काही सुखाची प्राप्ती जो सात्विक करता करतोय, राजसिक करता करतोय आणि तामसिक करता ज्या सुखाला उपभोगतोय किंवा ज्या सुखाचा अनुभव घेतो आहे, त्या सुखाला काय म्हटलेलं आहे? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भौतिक स्वरूपाच्या पद्धतीवर तीन प्रकारची सुख, जे आरंभी विष समान प्रतीत होते परंतु शेवटी अमृत तुल्य असते आणि जे मनुष्याच्या ठिकाणी स्वरूप साक्षात्काराची जागृती करते त्या सुखाला सात्विक सुख म्हटले आहे. इंद्रियांच्या विषयांशी संयोग झाल्याने प्राप्त होणारे सुख जे प्रारंभी अमृतासारखे प्रमाणे असते त्या सुखाला राजसिक सुख म्हटले जाते. आणि जे सुख स्वरूप साक्षात्कार याकडे लक्ष देत नाही, जे आरंभापासून शेवटपर्यंत मोहमय असते, ते जे निद्रा, आळस व प्रमाद त्यापासून उत्पन्न होते त्या सुखाला तामसिक सुख म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जी सात्विकता सुरुवातीला सगळी काट्याकुट्यांचा मार्ग असेल, सुरुवातीला जरी विषा समान असेल, तरी त्याचा जो एंडिंग आहे आणि त्याचा जो मार्ग आहे तो कुठेतरी यशाकडे जातो आहे आणि तो कुठेतरी अमृताकडे नेतो आहे. तो जो शेवट असतो तो नेहमी अमृत तुल्य असतो. जरी त्या माणसाला खूप अवहेलना, खूप सगळं काही सोसायला लागलं, तरी त्याचं एंडिंग हे निश्चितच कुठेतरी चांगल्या प्रकारचं असतं. आणि म्हणूनच अशा ठिकाणी स्वरूप साक्षात्काराची जागृती करते, जे सुख मनुष्याला अशा प्रकारे जागृत करते की ज्याला कुठेतरी त्या मार्गातून नेताय, पण त्याचा मार्गाचा थेट पुढे त्याला ती तिरीप दिसतीये. ती तिरीप एका ज्ञानाची आणि एका प्रकाशाची तिरीप, आणि कुठेतरी त्याला ते होप्स आहेत आणि त्याप्रमाणे ती व्यक्ती ते कार्य करते आहे. आणि अशा प्रकारे ज्याला सुख मानते आहे, जे काही मिळतं आहे, जे काही अवेलेबल आहे त्या गोष्टीला ज्याच्यामध्ये सुख समाधान मानतायत, आणि असं सुख म्हणजे सात्विक सुख म्हटलेलं आहे. जी स्वरूप साक्षात्काराची जागृती करते त्या व्यक्तीमध्ये, अशा सुखाला सात्विक सुख म्हटलेलं आहे. मग राजसिक सुख हे पॅशन हो सगळी. मग कुठेतरी जे विषा समान दिसतायत आणि पण कुठेतरी जे अमृता समान सगळं वरवर असं ते आपण त्या वाळवंटामध्ये कसे ते सगळे मिराज बघतो ना, मग ते दिसताना असं पाणी आहे तिथे वाटतंय, पण ते पाणी नसतंच हो, कारण कुठेतरी फसवं असतं ते. आणि तशाच प्रकारे इंद्रिय विषयांशी संयोग झाल्याने प्राप्त होणारे जे सुख असतं ते सुरुवातीला कुठेतरी अमृताप्रमाणे वाटतं, पण त्याचं जे एंडिंग असतं ना ते कुठेतरी विषा समान. म्हणून ज्या काही भौतिक जगतामध्ये आपण म्हणतो की ती सत्सद विवेक बुद्धी जागृत ठेवून ते सुख अनुभवायचे, पण त्या सुखाला सुद्धा व्याख्या असू दे हो. ते सुख राजसिक नसावं, ते सात्विक
सात्विक असावं, कारण कुणाचं तरी काहीतरी ओरबाडून घेण्या इतपत ही ते सुख नसावं हो. आणि मग कुठल्या कुठल्या मार्गाने आपण ते प्राप्त करतोय हेही तितकंच महत्वाचं आहे. कुठल्या तरी अनैतिक मार्गाने ते प्राप्त केलेलं सुख नाही पचत हो ते सुख. कुठेतरी सगळं भगवंत बघतोय, तिथे सगळ्याचा आपल्याला बेरीज वजाबाकी आहे. आणि म्हणूनच अशा या सुखाला राजसिक सुख, कारण ज्या मार्गाने आपण ते प्राप्त करतोय तो मार्ग अतिशय महत्वाचा आहे. भले तो काट्या कुट्यातून आत्ता जात असेल, आत्ता कुठेतरी खूप गोष्टी भोगायला कठीण जात असतील, त्या गोष्टी करायला, पण निश्चितच त्याचं एंडिंग ज्याचं ते सात्विक सुख आहे. पण त्याच्याच विरुद्ध हे राजसिक सुख आपण म्हणतोय. आणि असं हे राजसिक सुख आजच्या या भौतिक जगतामध्ये सगळ्यांना जे क्षणभंगूर आहे हो, मग ज्याला ज्याला सुरुवात आहे, ज्याला शेवट आहे. म्हणूनच भगवंत सांगतायत की या सुखाला सुरुवात आहे आणि शेवट आहे. प्रभूजी सांगताना, नामनिष्ठ प्रभूजी तेच सांगत होते की अशा प्रकारे मग आय एम फाईन, आय एम ओके, पण हे सुख किती किती काळ टिकणार आहे, किती काळ टिकणार आहे. जसं भगवंताने आधीच्याही अध्यायांमध्ये ज्याचा उल्लेख केलाय, कारण हे युग कुठेतरी संपणार आहे. भले हे तुम्हाला मिळत राहील सुख, परंतु त्या सुखाला कुठेतरी अंत आहे. कारण मग या सगळ्याचा कुठेतरी प्रलय होणार आहे, नाश होणार आहे, किंवा तुम्ही तरी या जगातून जेव्हा जीर्ण देह टाकणार आहात तेव्हा तुम्हाला निश्चितच त्या मातीमोल व्हायचं आहे. आणि तुम्ही या पृथ्वी, आप, वायू, अग्नी, जल या सूक्ष्म, या स्थूल देह आणि सूक्ष्म देह याला निश्चितच त्यागणार आहात. पण जो आत्मा आहे तो अविनाशी आहे. अशा प्रकारे जे राजसिक सुख आहे ते कुठेतरी त्या अमृत समान दिसणाऱ्या पण विषाच्या मार्गावरती निश्चितच नेत आहे. आणि जे तामसिक सुख आहे ते सुख काय म्हणायचं हो, जे आरंभापासून शेवटपर्यंत सगळं मोहमायातच आहे. जसं सगळं त्या विषयमध्येच, कारण जी निद्रा, आळस, प्रमाद याच्यापासून उत्पन्न होतं. कारण त्या कुठेतरी फक्त आराम करायचा आणि फक्त निद्रा, आराम आणि कुठेतरी आळस, ज्या व्यक्तीला कुठेतरी आळस निर्माण करते, ज्याच्यामुळे प्रमाद वाढतो, कुठेतरी उन्माद वाढतो, अशा ज्या तामसिक सुखाला ती व्यक्ती तशीच उपभोगत राहते. मग त्याच्यातच कुठेतरी आनंद मानते आणि त्याच सुखामध्ये ती स्वतःच्या वलयामध्ये ते सुख असं उपभोगत राहते. आणि असं हे सुख म्हणजे तामसिक सुख आहे. मग आता आपल्याला जाणायचं आहे की ज्या 18 अध्यायांना आपण जाणलं, मग ज्या सात्विक, राजसिक आणि तामसिकतेमधनं आपण हे सगळे 6 कशा प्रकारचा करता, सात्विक कर्म, सात्विक निश्चय, सात्विक सुख, सात्विक बुद्धी, कशा प्रकारचं ज्ञान आहे, या सगळ्या 6 गोष्टींना जाणून आपल्याला हे ज्ञान सांगतंय की याचा निकाल, याचं कन्क्लुडिंग जे सांगतंय ते 18 अध्याय जेव्हा पूर्ण केले जातात, म्हणून जो संकल्प आपण करतो तो 18 अध्यायांचा. कारण हे 18 अध्याय ही त्यागाची भावना भगवंतांनी आत्ता अर्जुनाला ती क्लिअर केलेली आहे. कशा प्रकारे कर्म संन्यास नाही, तर त्या कर्माची फळं अर्पण तू करू शकतोस. आणि अशा प्रकारे जरी त्याची उजळणी असली तरी जेव्हा हे पूर्ण 18 अध्याय जाणले जातात तेव्हा ते सर्वात योग्य आहे. पहिले 6 फक्त कर्मातून भक्ती, मग तिथे कुठेच ज्ञान परिपूर्ण होत नाहीये. 12व्या अध्यायापर्यंत निश्चित भक्ती रूपातून भक्ती मिळतीये, पण ते परिपूर्णतेकडे गेलं नाही. कारण त्या भौतिक सुखाला त्यागायचंय म्हणजे नक्की काय करायचं आहे ते आपल्याला ते ज्ञानच देऊ शकेल. म्हणून भगवंत म्हणतायत मला मिथ्याचार नकोय, त्या ज्ञानाचं आचरण हवंय हो. फक्त ज्ञान घेऊन ते कुजवायचं नाहीये, गंज नाही आणायचं आहे, त्या ज्ञानाचं आचरण करायचंय. आणि म्हणूनच अजून थोडं वरती आणा, कारण त्या 6 नंतर 12वा अध्याय थोडे वरती आणताय. पण सगळ्यात जो 18व्या अध्यायापर्यंतच ज्ञान देतो आहे, जे तुमच्यासारखे जे दुर्मिळ भक्त आहे, जे 18 दिवसाच्या या यज्ञाला आज पूर्ण करतायत, त्यांना खरंच त्यांचं अभिनंदन आणि त्या सगळ्यांचं कौतुक आहे. हा यज्ञ तुम्ही पूर्ण केलेला आहे. मग हे पुन्हा आपण त्याच दृष्टीने जो सगळ्यांमध्ये परमात्मा बघतो आहे, त्या ज्ञानाला सात्विक समज, हे पुन्हा कुठेतरी चित्ररूपी ज्या प्रत्येक जीवात्म्यामध्ये जो परमात्मा बघतोय अशा ज्ञानाला तू सात्विक ज्ञान. मग ज्याचा सात्विक निश्चय बघा, ज्या प्रभुपादांचा निश्चय, सकाळी 6 वाजता उठतात, सकाळी 6 वाजता उठून, जे आधीच उठून मग मंगल आरती आहे, मग जे आपल्या सगळ्या दिनचर्या आटपून 6 वाजता बाहेर पडलेले आहेत कीर्तनासाठी, 8 वाजता ज्यांची दिनचर्या सत्संग चालू आहे, संध्याकाळी 5 वाजता सुद्धा चर्चा चालू आहेत आध्यात्मिक, आणि रात्री 1 वाजता सुद्धा प्रभुपाद पुस्तक लिहितायत, झोपणार आहेत किती वेळ, अवघे 2-3 तास फक्त जे आवश्यक तेवढी
पोटाला आहार. मग प्रभुपाद फक्त दही खायचे किंवा काही ठराविक पदार्थ खायचे ज्याने फक्त पोटाची भूक शमणार आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे तो सात्विक निश्चय, कारण ज्या गुरूंची आज्ञा शिरसावन्न मानून कृष्ण भावना प्रत्येकाच्या मनामध्ये रुजवायची होती, असा सात्विक निश्चय ध्येय मनामध्ये पूर्णपणे रोवलेलं होतं. त्या निश्चयाला कुठलाही तडा जाऊ दिला नाही आणि तोच निश्चय पुढे नेलेला आहे. आणि असं हे मिशन ज्या इस्कॉन मार्फत अजूनही पुढे नेलं जात आहे आणि ही कृष्ण भावनेचा प्रसार सर्व ठिकाणी केला जातो. आणि मग अशा या ज्ञानाला, मग तरीही हे सगळं ज्ञान घेऊन आपण आधीही जाणलं की कशा प्रकारे मग या गुणकर्माने भगवंत सांगतायत की सर्वजण या कर्माला, मग भगवंतानी अर्जुनालाही सांगितलं की तू तुझं कर्म योग्य पद्धतीने कर आणि तुझं कर्म तू भगवंताना अर्पण कर, तर निश्चितच तू त्या कर्मफळांमध्ये अडकणार नाहीयेस. आणि म्हणूनच भगवंतानी या कर्माचं महत्व सांगितलंय. आणि जिथे भगवंतानी या कर्मानीच विभागणी केलेली आहे, गुण आणि कर्माने जी विभागणी केली आहे, जी चातुर्वर्ण विभागणी, ती आधारित जी आहे, त्या ज्या अध्यायामध्ये आपण जाणलंय त्याच अध्यायावरती आपण पुढे पुढे जातोय. आणि म्हणून भगवंत सांगतायत शमो नमस्तपः शौचम शांतिरार्जवमेव च ज्ञानम विज्ञानमास्तिक्यम ब्रह्म कर्म स्वभावजम शौर्यम तेजो धृतिर्दाक्षम युद्धे चाप्यपलायनम दानमीश्वर भावश्च क्षात्रम कर्म स्वभावजम कृषिगो रक्षवाणिज्यम वैश्य कर्म स्वभावजम परिचर्यात्मकम कर्म शूद्रस्यापि स्वभावजम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता आणि धार्मिकता या स्वाभाविक गुणानुसार ब्राह्मण कर्म करतात. शौर्य, तेज, निर्धार, दक्षता, युद्धामध्ये धैर्य, औदार्य आणि नेतृत्व या स्वाभाविक गुणानुसार क्षत्रिय कर्म करतात. कृषी, गोरक्षा आणि व्यापार हे वैश्यांचे स्वभावजन्य कर्म आहे आणि श्रम व इतरांची सेवा करणे हे शूद्रांचे कर्म आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवंताने कुणालाच कमी लेखलं नाही. मग भगवंत सांगतायत ब्राह्मणही तितकाच, ब्राह्मण क्षत्रिय असो, वैश्य असो, शूद्र असो, ते माझ्या स्वभावाची प्राप्ती करू शकतात. परंतु फक्त कर्मानुसार भगवंतांनी त्यांचे गुण जे आहेत त्रिगुण, मग जर आपण म्हणतो की ब्राह्मण ज्याच्यामध्ये सात्विकता असते आणि म्हणून शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता, धार्मिकता हे त्याचे स्वभाव आहे. हे त्याचे स्वाभाविक गुणांनुसार तो ब्राह्मण ते कर्म, तो जे काही पौराणिक जे काही करत असतो, जे यज्ञ कर्म करत असतो, त्या सर्व कर्मांना काय कारण असतं? कारण तो ब्राह्मण तो सात्विकतेमध्ये असतो. मग जी राजसिकता कोणामध्ये आहे, तर जो शौर्य, तेज, निर्धार, दक्षता, युद्धामध्ये धैर्य, औदार्य, नेतृत्व असे गुण ज्याच्यामध्ये आहेत, तो क्षत्रिय आहे. कारण त्या क्षत्रिय म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतायत तू तू गुणकर्माने तू क्षत्रिय आहेस आणि तुझं कर्म तू योग्य पद्धतीने पार पाडलं पाहिजेस. तू हे युद्ध केलंच पाहिजेस, कारण हे युद्ध करणं तुझं कर्तव्य आहे. तुझ्या स्वभाव गुणानुसार तू एक क्षत्रिय आहेस आणि निश्चितच हे तुझं कर्तव्य आहे. आणि त्यानुसार तो क्षत्रिय ते कर्म करत असतो. आणि मग कृषी आणि गोरक्ष, कृषी गोरक्ष हे सगळे व्यापार, वैश्य वाणी जे व्यापार करत असतात, ते व्यापार त्यांच्या की जिथे कुठेतरी राजसिकता आणि तामसिकता त्यांच्या मिश्रण दिसतं. आणि मग जे क्षुद्र असतात त्यांच्यामध्ये तामसिकता, की मग त्यांच्या स्वभावातला तो गुण आहे, परंतु त्यांना क्षुद्र म्हणून समजून त्यांचं कर्म वाईट नाही झालेलं आहे. मग ते जर चांगल्या पद्धतीने ते कर्म करतात, इतरांची सेवा करणं आहे, त्यांचा तो गुण दाखवलेला आहे. पण याचा अर्थ असा नाही की ते शूद्र सुद्धा वाईट कर्म करतायत, त्यांचं कर्म कमी लेखलेलं नाहीये भगवंतानी. ते जे काही सेवा करतायत, म्हणून आपण मोठमोठ्या कंपन्यांमध्ये बघू, मोठमोठ्या सगळ्या वेगवेगळ्या पातळ्यांवर बघू, जिथे शूद्राशिवाय ते कर्म पार पाडलं जात नाही. एखादी स्वीपर असू दे, एखादी ते साफ करणाऱ्या, रूम साफ करणारी, त्या व्यक्तीने जर ती खोली साफ आणि शुद्ध नाही ठेवली, तर तो ब्राह्मण, तो क्षत्रिय, तो ब्राह्मण कसा तिथे काम करू शकेल? म्हणजे ते कुठेतरी त्या शूद्राचं सुद्धा तितकंच योग्य कर्म आहे. आणि म्हणूनच ते कुठेही कमी लेखलेलं नाहीये भगवंताने. त्या कर्मानुसार ती विभागणी केलेली आहे. आणि म्हणून एक शूद्र बघा, यतः प्रवृत्तिर्भूतानां येन सर्वमिदं ततं स्वकर्मणा तमभ्यर्च्य सिद्धिं विन्दन्ति मानवः.
हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. सर्व जीवांचा उद्गम आणि सर्वव्यापी असणाऱ्या भगवंतांची पूजा करून मनुष्य आपल्या स्वकर्माद्वारे सिद्धी प्राप्त करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो ब्राह्मण भगवंताला आपलं कर्म, जे यज्ञ कर्म करतोय, जे विष्णूंना अर्पण केले जातात, जो क्षत्रिय आपलं युद्ध कर्म करतो आहे ते भगवंतांना अर्पण केलं जाऊ शकतं, जो वैश्य व्यापारी आपल्याला जे काही मिळतं आहे ते भगवंतांना अर्पण करून त्या गोष्टी जाणून घेऊ शकतो. हे शूद्र सुद्धा सेवा, ज्या शेतकऱ्याला आपण त्यागाचं चक्र जे काही कम करतो आहे ते कर्म भगवंतांना अर्पण. मग जे काही प्रत्येकाचं कर्म आहे ते प्रत्येक जण स्वकर्मानुसार भगवंतांची प्राप्ती करू शकतात, ती सिद्धी प्राप्त करू शकतात. त्यासाठी ब्राह्मणच होण्याची, त्यासाठी क्षत्रियच असण्याची अशी कुठलीही अट नाहीये किंवा कुठलीही आवश्यकता नाहीये. अशा प्रकारे या चातुर्वर्ण्य विभागणीला महत्व दिलेलं आहे. म्हणून भगवंतांनी कुणाही जन्मानुसार, धर्मानुसार हे सगळं आत्ताच आपलं मनुष्याने स्वतःच्या स्वार्थापोटी सगळं केलेलं आहे हो. आणि त्याचं कुठल्या पातळीला नेऊन ठेवलेलं आहे, परंतु भगवंतांनी त्याचा योग्य प्रकारे ज्ञान दिलेलं आहे. आणि तेच आज ज्ञानाची आपल्याला कुठेतरी गरज आहे. त्या ज्ञानाला पुन्हा पडताळण्याची गरज आहे. ते ज्ञान त्या आपल्या धर्माला, आपल्या गुणकर्मांनी कशा प्रकारे आपला धर्म सांगतोय की गुणकर्मांनी ती विभागणी या सनातन धर्माची, ज्या प्रकारे जो जो स्वधर्माची आणि कशा प्रकारे त्या गुणकर्मांनी आपली प्रगल्भता दाखवतो आहे, हे जाणण्याची ही काळाची गरज निर्माण झालेली आहे. मग एखादं कर्म दुसऱ्याचं कर्म किती चांगलं करतोय हे दाखवण्यापेक्षा आपलं कर्म किती योग्य पद्धतीने करावं हेही भगवंतानी खूप सुंदररित्या समजावलं. श्रेयान् स्वधर्मो विगुणः परधर्मान् स्वनुष्ठितात् स्वभाव नियतं कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मनुष्याने आपापल्याला प्राप्त झालेले कर्म सदोष रीतीने करणे हे परक्याचे कर्म स्वीकारून ते पूर्ण रीतीने करण्यापेक्षा अधिक श्रेयस्कर आहे. मनुष्याला त्याच्या स्वभावाला अनुसरून सांगण्यात आलेले कर्म हे कधीच पापाने प्रभावित होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून जो तो आपलं कर्म करतोय, ब्राह्मण आपलं कर्म करतोय, क्षत्रिय करतो आहे, एक वैश्य करतोय, एक शूद्र करतोय, तिथे कुठेही त्यांचं कर्म करताना त्यांना कुठल्याही गोष्टीचा, पापाचा, त्या गोष्टीचा आधार घ्यावा लागत नाही. इथे उदाहरणार्थ गोष्ट दिली आहे. जर हा त्यांना टार्गेट देतोय की जो झाडावर पहिल्यांदा चढेल, याच्यापैकी किती जण झाडावर चढू शकतात, तो फक्त माकड चढू शकेल, एक कावळा उडून चालू शकेल, पण बाकीच्यांचं काय? बाकीच्यांचं जे ते आपापलं कर्म. म्हणजे हत्ती हा जमिनीवरतीच योग्य पद्धतीने वावरू शकतो, मासा हा पाण्यात राहू शकतो, जो जलचर प्राणी दिसतोय तोही पाण्यात राहू शकतो, कुत्रा जमिनीवर, जसं पेंग्विन इथे दाखवलंय. अशा प्रकारे प्रत्येक प्राणी मात्र आहे त्याच्या स्वभावानुसार ते योग्य वागणार आहेत. मग त्यांनी जर झाडावर कुठल्या तरी अयोग्य मार्गाने प्रयत्न केला तर ते कुठेतरी चुकीचं ठरणार आहे. म्हणून मनुष्याला त्याच्या स्वभावाला अनुसरून देण्यात आलेलं कर्म हे कधी, मग जो माकड आपल्या आपल्या पद्धतीने झाडावर चढेल मग ते स्वतःच कर्म करतोय तो, मग ते कुठेही पापाने भरलं जाणार नाही, पापाने प्रभावित होणार नाही. म्हणून आपलं कर्म आपलं योग्य पद्धतीने करणं हे मनुष्याचं कर्तव्य आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. जो आत्मसंयमी अनासक्त आहे आणि जो सर्व प्राकृत भोगांना तुच्छ लेखतो, तो संन्यासाद्वारे कर्मबंधनातून मुक्तता देणारी परमोच्च परिपूर्ण अवस्था प्राप्त करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच या सगळ्यातून आपल्याला जाणलेलं आहे आपण की कशा प्रकारे इंद्रिय विषयांचं नियंत्रण, मग ज्या श्रद्धा, साधू संग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती, मग आत्मसंयम, स्वतः ज्या आपण ध्यान योगामध्ये आत्मसंयम योग ज्याला म्हटलेले आहे की कशा प्रकारे ती समाधीस्थ अवस्था गाठून भगवंतांशी जोडलं जातं. आणि म्हणूनच अशी ही आत्मसंयमी वृत्ती आपण भक्ती मार्गावरही अवलंबू शकतो. आणि म्हणूनच हा आत्मसंयम आपण तिथे भगवंतांच्या भक्तीने आणू शकतो. अनासक्त आणि जो प्राकृत भोगांना तुच्छ लेखतो तो संन्यासाद्वारे कर्म बंधनातून मुक्तता देणारी परमोच्च अवस्था प्राप्त करू शकतो. कारण तो मनाचा संन्यास, कारण इथे कुठेतरी फक्त कर्माचा संन्यास नाही हो, त्याने त्या मनाला, कारण जसं आपण त्या आधीच्या अध्यायांमध्ये 4थ्या अध्यायात बघितलं, जिथे तो मिथ्याचारी, तो जो संन्यासी आहे त्याने फक्त भगवी वस्त्र धारण करून, पण त्या मनाचं काय हो, त्या मनाला कुठेतरी मार्गदर्शन करणं आणि
इंद्रिय विषयांच्या इच्छातून कुठेतरी मुक्त करणं हे आवश्यक आहे. आणि म्हणूनच मग त्या मनाच्या संन्यासातून कर्मबंधनातून मुक्तता देणारी ती परमोच्च अवस्था, तेव्हाच तो आत्मसंयमी आणि अशी व्यक्ती गाठू शकतो आणि अशी अवस्था तो प्राप्त करू शकतो. मग ज्या अध्यायामध्ये, आधीच्या अध्यायांमध्येही आपण हे सगळं बघितलं की जो प्रत्येकाच्या पंडिता समदर्शिना, हा जो श्लोक मी म्हटला की जे सात्विक ज्ञान प्रत्येकामध्ये, की जो प्रत्येक जीवामध्ये परमात्म्याचा अंश, की भगवंतानी एका अंशातून सगळं विश्व व्यापलेलं आहे. ज्या 10व्या अध्यायात विभूतींचा उल्लेख करताना भगवंत सांगतायत काय करायचंय तुला या सूचक अभिव्यक्ती, जिथे मी एका अंशातून सगळं विश्व व्यापलेलं आहे. आणि म्हणून भगवंत इथे त्याचाच पुन्हा संबोधत आहेत, त्याचाच उल्लेख पुन्हा आहे. ब्रह्मभूत प्रसन्नात्मा न शोचति न कांक्षती समः सर्वेषु भूतेषु मद्भक्ती लभते पराम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आपल्या बुद्धीद्वारे पूर्णपणे शुद्ध होऊन आणि निश्चयाने मनोनिग्रह करून इंद्रिय तृप्तीच्या विषयांचा त्याग करून आसक्ती आणि द्वेष यातून मुक्त होऊन जो एकांत स्थळी राहतो, तो जो मिता आहार करतो, आपली काया वाचा आणि मन संयमित करतो, जर सदैव समाधिस्थ आणि अनासक्त असतो, जो मिथ्या अहंकार, मिथ्या बल, गर्व, काम, क्रोध आणि भौतिक गोष्टींचा स्वीकार इत्यादी गोष्टींपासून मुक्त असतो, ममत्व रहित आणि शांत असतो, तो मनुष्य आत्मसाक्षात्काराच्या स्तराप्रत निश्चितच प्रगत होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ज्या आधीच्या अध्यायांमध्ये आपण ज्या चैतन्य महाप्रभूंनी सर्व गोस्वामींना ते सगळं उपदेश दिलेले आहेत, कारण जे आत्मसाक्षात्काराच्या स्तराप्रत उन्नत असतात तेच योग्य गुरु असं ज्ञान देऊ शकतात. आणि म्हणूनच त्या स्थिताधीर मुनीला आपण बघितलं की ज्या मन बुद्धी आपली एकाग्र करून आणि इंद्रिय विषयांपासून स्वतःला कुठेतरी अनासक्त करून तो निश्चय, दृढ निश्चय, ज्या प्रल्हाद महाराजांना आपण बघितलं स्थिताधीर मुनी, ज्याचं मन ज्यांनी स्थिर केलेलं आहे, मन आणि बुद्धी भगवंतांवर पूर्णपणे एकवटलेली आहे. आणि असा हा दृढ निश्चय की भगवंत आहेत, माझं रक्षण करणार आहेत. आणि असे प्रल्हाद महाराज आपण बघितले. ज्या प्रभुपादांचं आपण उदाहरण बघितलं की जे स्थिताधीर मुनी, जे इंद्रिय तृप्तींचा विषयांचा ज्यांनी त्याग केलाय, ज्या हिप्पींमध्ये, ज्या अंमली पदार्थांच्या आहारी गेलेल्या व्यक्तींमध्ये राहून त्यांना कुठलीही आसक्ती झाली नाही, उलट त्यांनी त्या लोकांना परिवर्तित केलेलं आहे, कारण त्यांच्यावरती त्याचा कुठलाही प्रभाव नव्हता आणि ते आसक्ती आणि द्वेष यापासून मुक्त झालेले असतात. मग ते मित आहार करतात, त्यांचा आहारही तितका, जसं आपण प्रभुपादांची दिनचर्या बघितली की जे पोटाला पुरेल इतकाच आहार आणि किती किती जेवढी झोप हवी आहे तितकीच घेऊन जे प्रत्यक्ष स्वतःला त्या भक्तीमध्ये पूर्णपणे भगवंतांच्या भक्तीमध्ये आणि त्या भक्ती मार्गाच्या कार्यामध्ये विलीन करत असतात. अशा प्रकारे या गोष्टींचा स्वीकार करून, भौतिक गोष्टींचा स्वीकार इत्यादी गोष्टींपासून मुक्तता प्राप्त करून ती व्यक्ती साक्षात्काराप्रत उन्नत होते की मी शरीर नाही, मी आत्मा आहे. कारण मग त्या देहधारी भावनेशी निगडित आहे हो सगळं हे, की मला हे हवंय, मला ते हवंय, मला हे वाटतंय, मला ते वाटतंय, हे सगळं देहधारी भावनेशी. पण जो जो आत्मा, जो जीवात्मा त्या स्तराप्रत उन्नत होतो आहे, तो निश्चितच त्या आत्मसाक्षात्कारी वृत्तीमध्ये स्वतःला उन्नत करू शकतो. आणि हे सुंदर असं वैकुंठाचं चित्र आपण 15व्या अध्यायातही बघितलं की तिथे सुडौल असे स्त्री पुरुष, मग जिथे आपल्याला माहिती आहे की जे जे पुरुषोत्तम भगवान ज्यांचं निवासस्थान हे आहे गोलोक वृंदावन, की ज्याच्यामध्ये मग वैकुंठ आणि गोलोक वृंदावन जे टप्पे सांगितलेले आहेत, की जिथे हा मुक्तीचा मार्ग आहे, पुन्हा उलटून या भौतिक जगतामध्ये परत यावं लागणार नाहीये. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत भक्त्या माम विजानाति यावान्यश्चास्मि तत्वतः ततो माम तत्वतो ज्ञात्वा विशते तदनंतरम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मनुष्य मनुष्य मला माझ्या पुरुषोत्तम भगवान या यथार्थ स्वरूपात केवळ भक्तीद्वारेच जाणू शकतो. अशा भक्तीद्वारे मनुष्य जेव्हा माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होतो, तेव्हा तो भगवत धामात प्रवेश करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असे सगळे गोप गोपी आणि जे काही भगवत धामामध्ये आपल्याला दिसत आहेत बघा, सगळे स्त्री पुरुष पूर्णपणे भगवंतांच्या भक्तीमध्ये आहे. तिथे सच्चित आनंद आहे हो, तिथे शाश्वत आहे, सगळं ज्ञानाने परिपूर्ण आणि आनंदमय असं वातावरण आहे.
जिथले स्त्री पुरुष इतके सुडौल आणि सुंदर त्या स्त्रियांचा सुंदर असा बांधा आहे आणि स्त्री पुरुष हे पूर्णपणे भक्तीमध्ये आहेत, भगवंतांच्या भक्तीमध्ये जे कृष्ण भावनेमध्ये आहेत आणि त्या भक्तीद्वारेच भगवंतांचं हे धाम तो अर्पण करू शकतो, प्राप्त करू शकतो, की पुन्हा उलटून त्या भौतिक जगतामध्ये परत यावं लागणार नाही. ज्या पुरुषोत्तम भगवानांना, ज्या परम तत्वाला ज्यांनी जाणलेले, तत्वतः ज्यांनी भगवंतांना जाणलेले आहे, तो निश्चितच त्या परमधामाची, जेव्हा हा जीर्ण देह त्यागला जाईल तेव्हा त्या परमधामाची प्राप्ती करतो. सर्व कर्माण्यपि सदा कुर्वाणो मदव्यपाश्रयः मत्प्रसादादवाप्नोति शाश्वतं पदमप्ययम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. माझा शुद्ध भक्त जरी सर्व प्रकारची कर्मे करीत असला तरी माझ्या आश्रयाखाली माझ्या कृपेने त्याला शाश्वत आणि अविनाशी धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जसं प्रभुपाद म्हणतात, आपल्याला चित्रात दिसत आहे, अहो संन्यास कशाचा करायचा आहे, जिथे देह सुद्धा भगवंतांनी दिलेला आहे. हा आत्मा ही परमात्म्याचा अंश आहे, तिथे सगळ्या प्रकारची कर्म, म्हणूनच त्या कर्म संन्यासाला नाही, प्रभुपाद कर्मयोगाचं महत्व, ज्या भगवंतांनी कर्मयोगाचं महत्व सांगितलेलं आहे, तिथे प्रभुपाद सांगतायत की मग जे काही आपण भगवंतांच्याच शक्ती वापरतो आहे, भगवंतांच्या शक्ती वापरूनच ती कर्म करतो आहोत, तर भगवंतांच्या आश्रयाखाली त्यांच्या कृपेने त्यांना शाश्वत आणि कारण त्या भगवंतांच्याच भावनेचा प्रसार ते करता आहेत, भगवंतांचंच भगवंतांपर्यंत पोहोचवलं जात आहे. आणि अशा या प्रवासामध्ये निश्चितच तो शुद्ध भक्त त्या अविनाशी धामाची प्राप्ती करू शकतो आणि तो शुद्ध भक्त भगवंतांच्या भक्तीमध्ये पूर्ण विलीन असतो. मच्चित्तः सर्व दुर्गाणि मत्प्रसादात् तरिष्यसि अथ चेत्त्वमहंकारान् न श्रोष्यसि विनङ्क्षसि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जर तू माझ्या भावनेने युक्त झाला तर माझ्या कृपेने तू बद्ध जीवनातील सर्व संकटे पार करशील. तथापि जर तू अशा भावनेत हे कर्म न करता व अहंकाराने माझे न ऐकता कर्म केलेस तर नाश पावशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जिथे भगवंतांनी आधीच्याही अध्यायांमध्ये, 9व्या अध्यायांमध्ये आणि काही अध्यायांमध्ये उल्लेख केलेला आहे की या भवसागरातून तरुण जाण्यासाठी मग तू या भक्तिमय मार्गामध्ये जर विलीन झालेला असलास तर निश्चितच तू या या काय म्हणतो ना आपण, त्या महासागरामध्ये गटांगळ्या खाणार नाहीस. निश्चितच मी तुला या संकटातून पार करेन आणि याच्या पार करू शकेन माझ्या भावनेने. मनमना भव मद्भक्तो मत्याजिम्मा नमस्कुरु, की मग तू माझ्या भावनेने, ज्या 9व्या अध्यायामध्ये ज्या श्लोकाचं वर्णन आहे तोच श्लोक 18व्या अध्यायामध्ये सुद्धा, फक्त शेवटची दुसरी लाईन जर वेगळी आहे, पण तिथे भगवंत म्हणतायत की माझ्या भावनेने तुझं मन आणि तुझी बुद्धी माझ्यावरती केंद्रित कर. 2 हात 3रं मस्तक हो, की जे भगवंतांच्या चरणी. मग भगवंतांना दुसरं काहीही नकोय, भगवंत भक्तीचे भुकेले आहेत. भगवंतांच्या भावनेने युक्त झाल्यानंतर कृपेने तू बद्ध जीवनातील निश्चितच ही संकट पार करशील आणि या भावनेने हे कर्म न करता तू जर अहंकाराने ते कर्म करत राहिलास, मी भोगता आहे आणि माझं सगळं आहे आणि भगवंतांच्या अस्तित्वालाच जो मानत नसेल तो त्या कर्माचे फळही उपभोगेल आणि त्या कर्माच्या फळांना त्याचे भोगही त्याला भोगायला याच जन्मी. मग जसं कुटम बीजम फलम, की ते जसे फलोन्मुख होतील तसा त्या कर्मांच्या भोगांना त्याला भोगावंच लागेल आणि तसं ते कर्म केलंच तर निश्चितच नाश पावशी. अशी सुंदर कठोपनिषदामधली आपण जी चित्र आधीही बघितलंय की जो जीवात्मा भौतिक इंद्रियांमध्ये इतका व्यस्त आहे की ज्याचं भगवंतांकडे लक्ष नाही, जो निरीक्षण करतोय सगळं. ईश्वरः सर्वभूतानां हृद्देशेऽर्जुन तिष्ठति भ्रामयन् सर्वभूतानि यंत्रारूढानि मायया. यंत्रासारखा तो मानव करतोय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. हे अर्जुन, परमेश्वर प्रत्येक जीवाच्या हृदयात स्थित आहे आणि तो सर्व जीवांचे भ्रमण निर्देशित करीत आहे. हे सर्व जीव मायेने बनवलेल्या यंत्रावर आरूढ आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच प्रत्येक जीव जसा या भौतिक जगामध्ये सर्व जीवांचं भ्रमण हा परमात्मा बघतोय भगवंत, की प्रत्येक आत्मा या परमात्म्याचा अंश आहे, पण तो जीवात्मा इतका त्या मायेमध्ये आणि त्याच्या त्या भौतिक गोष्टींमध्ये इतका व्यस्त आहे की मग त्या मायेमध्ये आलाय, म्हणूनच तो आत्मा कुठेतरी त्या काम क्रोध लोभ मद मोह मत्सर या सगळ्यांनी वेढला गेलाय आणि त्याचं परमात्म्याकडे लक्ष नाहीये. पण ज्या क्षणी त्याला त्या आत्मसाक्षात्काराची भावना होईल, निश्चितच तो त्या आध्यात्मिक मार्गावर उन्नती करू शकेल. पण आता तरी आपल्याला या आकृतीतून हे दिसतंय की तो मायेने त्या यंत्रावरती आरूढ आहे, कारण ज्या मायेने बनवलेल्या यंत्रावर आरूढ आहे.
तमेव शरणं गच्छ सर्वभावेन भारत, तत्प्रसादात् परां शांतीं स्थानं प्राप्स्यसि शाश्वतम्. हरे कृष्ण. हरे कृष्णा, हे भारता, पूर्णपणे त्याला शरण जा. त्याच्या कृपेने तुला दिव्य शांती आणि सनातन परमधामाची प्राप्ती होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. त्या प्रताप रुद्र राजाची आपण गोष्ट ऐकली आधी, की जो मिथ्याचार नकोय चौथ्या अध्यायामध्ये, की भगवंतांना ती ती भक्ती, ज्या भगवंतांच्या सेवेमध्ये, मग ज्या चैतन्य महाप्रभूंनी दर्शन द्यायचं ज्याला नाकारलं होतं, ज्या प्रताप रुद्र राजानीच जगन्नाथपुरीच्या जगन्नाथ रथयात्रेचं आयोजन केलं होतं, तो प्रत्यक्ष तिथे रस्त्यावर उतरून रस्ते झाडण्याचं काम करतो आहे, ही भगवंतांची सेवा करतोय, जे बघून प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभू त्याच्यावर प्रसन्न झाले होते. आणि म्हणूनच त्या आत्मपरायण म्हणजे भगवंतांना शरण जायचंय हो, आणि मगच त्यांना दिव्य शांती आणि सनातन परमधामाची प्राप्ती होईल. कारण ते मतपरायण होणं, ते भगवंतांना शरण जाणं, हे महत्वाचं आहे. की फक्त फक्त मिथ्याचारीपणा नकोय, फक्त दाखवेगिरी नकोय, पूर्णपणे मन आणि बुद्धी भगवंतांच्या सेवेमध्ये विलीन करणं, तरच त्या परमधामाची प्राप्ती निश्चितच त्या जीवाला होईल. इति ते ज्ञानमाख्यातं गुह्यात् गुह्यतरं मया, विमृशैतदशेषेण यथेच्छसि तथा कुरु. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा, याप्रमाणे मी तुला अत्याधिक गुह्य ज्ञान सांगितले आहे. याचा पूर्णपणे विचार कर आणि तुझ्या इच्छेस जे येईल ते कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जशी ही इच्छा भगवंतानी सूट म्हणून दिली आहे, तिथेच भगवंत सांगतायत अर्जुनाला. भगवंतानी 10व्या अध्यायातही अर्जुनावर स्वतःला लादलं नव्हतं. जो स्वतःहून जेव्हा मान्य करतो तेव्हा भगवंतानी विभूतींचं दर्शन दिलं होतं. इथेही भगवंत आज तेच सांगतायत, की मी तुला अत्याधिक गुह्य ज्ञान दिलेलं आहे, पण आता तुझी इच्छा काय आहे, तुझ्या जे इच्छेस येईल ते तू कर, ते तू वाग. तेच भगवंत आपल्याला सांगतायत. मी तुला ज्ञान दिलंय, भगवद्गीतेचं सगळं ज्ञान मी तुला दिलेलं आहे. हे आध्यात्मिक ज्ञान तुझ्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. तुला काय वागायचंय हे आता तू ठरवायचंयस, आणि ते अर्जुनाच्या थ्रू आपल्यापर्यंत तशा प्रकारे पोहोचलेलं आहे. आणि मग अर्जुन भगवंतांना सांगणार आहे. आणि म्हणूनच जसं 9व्या अध्यायात भगवंतांनी सांगितलं, की मन आणि बुद्धी कशा प्रकारे, आणि मग ज्या ज्या कशा प्रकारे आपण भगवंतांना शरण भक्तीमध्ये कशा प्रकारे जाऊ शकतो, ज्या राजगुह्य ज्ञानात आपण जाणलं. मन्मना भव मद्भक्तो मध्याजिम्मा नमस्कुरु मामे वैश्यसी सत्यम ते प्रतिजाने प्रियोसी मी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सदैव माझे चिंतन कर, माझा भक्त हो, माझे पूजा नमस्कार कर. याप्रमाणे निश्चितपणे तू मला प्राप्त होशील. मी तुला हे प्रतिज्ञेने सांगतो, कारण तू एक अत्यंत प्रिय सखा आहेस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि भगवंत इतकी खात्री, ज्या भगवंतांनी त्याच अध्यायामध्ये योगक्षेमम वहाम्यहम, की या भक्ताचं रक्षण, भगवंतांसाठी भक्त हे नेहमीच विशेष आहेत. आणि म्हणूनच अशा भक्तांना ते अगदी खात्रीपूर्वक, की तू माझा भक्त हो, माझं पूजन कर. मग जसं आपण म्हटलंय प्रपंचामध्ये भगवंत सांगत नाही हो 24 तास तुम्ही देवळामध्ये बसा आणि माळ जपा, नाही, तुम्ही स्मरण करा. म्हणून श्रवणम कीर्तनम स्मरणम अर्चनम वंदनम, या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या हातात आहेत. तुम्ही कितीतरी श्रवण करू शकता, स्मरण करू शकता, जे तुमच्या हातात आहे. आणि म्हणून मन आणि बुद्धीच्या मनामध्ये तुम्ही सतत चिंतन स्मरण करू शकता. आणि म्हणूनच याप्रमाणे निश्चितपणे तू मला प्राप्त होशील, हे भगवंत खात्रीने आपल्या प्रिय सख्याला अर्जुनाला सांगतायत. सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज, अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्ष इष्यामि मा शुचः. अशा प्रकारे भगवंत सांगतायत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व प्रकारच्या कर आणि केवळ मला शरण ये. मी तुला सर्व पापापासून मुक्त करेन. तू भयभीत होऊ नको. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जे काही इतर धर्म आहेत त्या सगळ्या गोष्टींचा तू त्याग कर आणि फक्त मला शरण ये. भगवंतांनी सांगितलं की कर्म कर तुझं सगळं, परंतु त्या त्या इतर धर्मांचा, मग ज्या काही गोष्टी ज्या अनिवार्य आहेत आणि ज्या गोष्टी आवश्यक नाही, त्या सगळ्या धर्माचा तू त्याग कर. आणि इतर सगळ्या धर्मांचा त्याग करून तू फक्त मला, म्हणून ज्या इतर धर्म हे सगळे जे काही पुढे भेदभाव आणि हे सगळे ते मनुष्याने निर्माण केलेले आहेत. परंतु भगवंत सांगतायत की भगवंत भक्तीचा मार्ग सांगतायत, आणि त्या भक्तीच्या मार्गावरती निश्चितच तुला सगळ्या पापांपासून मी मुक्त करून तू भयभीत होऊ नकोस. निश्चयाने तू दृढ निश्चयाने उठ आणि युद्धाला सामोरा जा, हे भगवंत प्रत्यक्ष खात्रीने अर्जुनाला सांगतात. इदं ते ना तपस्काय ना
भक्ताय कदाचन न चा शुश्रूषवे वाच्यम न च माम यो व्यसूयती. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो तप करीत नाही, जो भक्त नाही, भक्तीमध्ये संलग्न ज्ञान कधीही सांगू नये. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून भगवंतांनी या आधीही सांगितले, ज्या 4 प्रकारच्या व्यक्ती भगवंतांना शरण येऊ शकत नाहीत, म्हणून भगवंत अर्जुनाला हे तेच सांगतायत की जो भक्त नाही, मग भक्त भगवंतांसाठी विशेष आहे. मग जो अभक्त आहे, ज्यांनी भगवंतांच्या अस्तित्वालाच मानलेलं नाहीये, भक्तीमध्ये जो संलग्न नाहीये, कारण भक्तीचा महत्वाचा टप्पा श्रद्धा आहे हो. जिथे श्रद्धाच नाहीये तो भक्त असूच शकत नाही. जो भगवंतांचा द्वेष करतो, ज्या शिशुपालाला आपण बघितलं, त्याच प्रकारे ज्या कंसाला बघितलं, की मग द्वेष करणं, भगवंतांचा मत्सर करणं, जो भगवंतांचा मत्सर करतो आहे त्याला हे परमगुह्य ज्ञान कधीही सांगू नये, कारण त्याला त्याची विशेषताच नसणार, तो त्याची पात्रताच नसणार, त्याची कुवतच नसणार तेवढी समजण्याची, कारण हे भक्तच फक्त जाणू शकतो. य इदं परम गुह्यं मद्भक्तश्वभिधास्यति भक्तिं मयि परां कृत्वा मामे वैश्यत्य संशयः न च तस्मान् मनुष्येषु कश्चिन्मे प्रियकृत्तमः भविता न च मे तस्मात् अन्यः प्रियतरो भुवि. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो मनुष्य भक्तांना हे परम गुह्य रहस्य सांगेल, त्याला निश्चितपणे शुद्ध भक्ती प्राप्त होईल व तो अखेरीस तो माझ्याकडे परत येईल, यात मुळीच संशय नाही. त्याच्यापेक्षा मला अधिक प्रिय असा कोणीही सेवक या जगामध्ये नाही, तसेच त्याच्यापेक्षा अधिक प्रिय असा कोणीही होणारही नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जसं मी म्हंटल, या भक्तांना हे परम गुह्य, मग ज्या प्रभुपादांनी ज्या कृष्ण भावनेचा प्रसार केलेला आहे, या भगवद्गीता भागवत या सगळ्या ज्ञानाचा ज्यांनी प्रसार केलेला आहे, जो भक्तांना हे परम गुह्य ज्ञान सांगेल त्याला निश्चितपणे शुद्ध भक्ती प्राप्त होईल आणि तो अखेरीस भगवंतांच्या धामालाच प्राप्त होईल, यात मुळीच शंका नाही. ज्यांनी हे भगवंतांची कृष्ण भावना आणि हे जे ज्ञान आहे, हे जे भगवद्गीतेचं ज्ञान आहे, हा उपदेश आहे, हा भक्तांमध्ये पसरवलेला आहे आणि हा भक्तांकडे पोहोचवलेला आहे, तो निश्चितच एक शुद्ध भक्त आहे आणि त्याच्यापेक्षा अधिक प्रिय भगवंतांना कोणीच असू शकणार नाही. आणि त्या भक्तालाही भगवंतांखेरीज जगामध्ये कोणीही त्याच्यापेक्षा अधिक प्रिय असं नाही आणि अधिक असा सेवकही कोणीही जगामध्ये भगवंतांना मिळणार नाही. म्हणून भक्त भगवंतांसाठी निश्चितच विशेष आहे, त्याच्यापेक्षा अधिक प्रिय भगवंतांना कोणीही नाही. अध्येशते च यैमं धर्म्यं संवादमावयुः ज्ञानयज्ञेन तेनाहं निष्ठः स्यामिति तिमे मतिः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि मी घोषित करतो की जो कोणी आपल्या या पवित्र संवादाचे अध्ययन करतो, तो आपल्या बुद्धीद्वारे माझे पूजन करतो. हरे कृष्ण. श्रवणम कीर्तनम, बघा श्रवण करताय, आणि म्हणून हे श्रवण करणारी व्यक्ती, की जो कोणी आपल्या या पवित्र संवादाचं अध्ययन करतो आहे, जे कोणी अभ्यास करता आहे, ज्या भगवद्गीतेचं अध्ययन करायला तुम्ही आलेले आहात, तो निश्चितच तुम्ही भगवंतांचं हे पूजन करताय. ही भगवंतांची भक्ती आहे, हा भक्तीचा एक मार्ग आहे जो तुम्ही अवलंबिला आहे, आणि असा या अध्ययनाच्या मार्गातून निश्चितच भगवंतांच्या भक्तीला प्राप्त करू शकतो आणि तो भगवंतांचं पूजन करतो, आपल्या बुद्धीद्वारे भगवंतांचं पूजन करतो. श्रद्धावानसूयश्च शृणुयादपि यो नरः सोऽपि मुक्तः शुभां लोकान् प्राप्नुयात् पुण्यकर्मणाम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि जो मनुष्य श्रद्धेने व द्वेष न करता श्रवण करतो, तो सर्व पापातून मुक्त होतो आणि पुण्यवान लोक जेथे वास करतात त्या शुभ लोकांची तो प्राप्ती करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो मनुष्य श्रद्धेने, मग ज्या ज्या प्रभुपादांचं सगळं कीर्तन श्रवण, जे श्रवण करतायत, जो द्वेष न करता भगवंतांच्या या भक्तीचं, उपदेशामृताचं, या उपदेशाचं श्रवण करतो आहे, तो सर्व पापातून मुक्त होतो. हे भगवंत प्रत्यक्ष स्वतःच्या मुखकमलातून सांगतायत. आणि पुण्यवान लोक जेथे वास करतात त्या शुभ लोकांची त्याला प्राप्ती होते, जे श्रवण करतायत. म्हणून या भक्तीच्या, नवविध भक्तीच्या सेवांमध्ये श्रवणम आणि कीर्तनम सारखी दुसरी सेवा की अत्यंत सुलभ असं, की कानाने जितकं तुम्ही ऐकाल, जितकं भगवंतांचा उपदेश ऐकाल, प्रभुपादांची वाणी ऐका, रोज पुस्तकं वाचा, मग कशा प्रकारे हे ज्ञान तुम्ही आजमावू हरे शकता. कृष्ण माताजी, तुमचा आवाज नाही येतो. परत गेला आवाज? हो, आता येतोय? हो, आता आहे. ओके. अशा प्रकारे भगवंत सांगतात, अशा व्यक्तीला शुभ लोकांची प्राप्ती होते.
नष्टो मोहस्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादात् मयाच्युत स्थितोऽस्मि गतसन्देह करिष्ये वचनं तव. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, हे अच्युत, माझा मोह आता नष्ट झाला आहे. तुमच्या कृपेने मला माझी स्फूर्ती पुन्हा प्राप्त झाली आहे. मी आता दृढ आणि संशयमुक्त झालो आहे आणि तुमच्या आज्ञेनुसार मी कर्म करण्यास तयार आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्या अर्जुनाने 10व्या अध्यायात हे सांगितलं की माझा मोह नष्ट झालाय आणि मी आता हे युद्ध करायला तयार आहे, परंतु पुढे अर्जुनाने जे काही विचारलं, मग ज्या ज्या विश्वरूप दर्शनाला अर्जुनाला बघायचं होतं आणि ज्या ज्ञानाला आपण बघितलेलं आहे, आणि म्हणूनच तिथेच कुठेतरी ते ज्ञान संपलं नाही. पण अर्जुन आता भगवंतांना सगळं हे ज्ञान, सगळे मनातले समज गैरसमज दूर, जे असमंजस झाला होता अर्जुन, ते सगळं दूर झालेलं आहे आणि भगवंतांना अर्जुन कबूल करतो आहे. ज्यांनी कार्पण्य दोषोपहत स्वभावा म्हणलेलं, तोच म्हणतोय नष्टो मोह स्मृतिर्लब्धा. कारण ज्यांनी प्रत्यक्ष भगवंतांना जो शरण गेलेला होता की तुम्ही माझे गुरु आहात आणि मला सांगा की निश्चित मी काय केलं पाहिजे, ह्या सगळ्याची आता त्याला पूर्णपणे खात्री झाली की माझा मोह आता नष्ट झाला आहे. तुमच्या कृपेने माझी स्मृती, जो जो अव्यवसायात्मिक झाला होता, त्याची स्मृती कुठेतरी व्यवसायात्मिक, त्याचं लक्ष केंद्रित झालेलं आहे आणि मी आता दृढ आणि संशय मुक्त झालो आहे. तुमच्या आज्ञेनुसार मी कर्म करण्यासाठी तयार आहे. हे सगळं कोण? संजयाचे संवाद आहेत, शेवटचे श्लोक. संजय धृतराष्ट्रांना सांगतोय हे सगळं. कारण ज्या वेळेला आपण पहिल्यांदा सुरुवातीलाही ऐकलेलं आहे, मामकः पांडवाश्चैव किमकुर्वत संजय, जो धृतराष्ट्र संजयालाच हे विचारतोय, जो संजय ज्या कुरुक्षेत्रावरचा प्रत्येक क्षण आणि क्षण आपल्या राजाला सांगतोय, तोच संजय आता धृतराष्ट्रांना हे संवाद सांगतायत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. संजय म्हणाला, याप्रमाणे श्रीकृष्ण आणि अर्जुन या दोन महात्म्यांचा संवाद मी ऐकला. हा संवाद अत्यंत अद्भुत आणि रोमांचकारी आहे. व्यासदेवाच्या कृपेने हे परमप्रिय ज्ञान योगेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत असता साक्षात त्यांच्याकडून मी ऐकले आहे. हे राजन, श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या या अद्भुत आणि पवित्र संवादाचे वारंवार स्मरण होऊन मला प्रतिक्षण पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशा संजयाने सांगितलंय की श्रीकृष्ण अर्जुन त्यांनी पूर्णपणे मान्य करून या महात्म्यांचा संवाद, ज्याला विश्वरूप दर्शन बघायला मिळालंय, त्यांचा हा अद्भुत आणि संवाद त्यांनी इतका रोमांचकारी आहे. व्यासदेवांच्या कृपेने ज्याला ही दिव्य दृष्टी मिळाली, त्यांच्यामुळे योगेश्वर श्रीकृष्णांचं अर्जुनाला देणारं ज्ञान हे संजयापर्यंत पोहोचलेलं आहे आणि त्यांनी ते ऐकलेलं आहे. आणि म्हणूनच असा हा जो संवाद आहे, हा मला परत परत पुन्हा पुन्हा वारंवार मला स्मरणात होऊन मला प्रतिक्षण पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. असं हे संजयाचं, जो अगदी अगदी सचिव असतो, जो विश्वासू सचिव धृतराष्ट्रांचा, पण हे सगळे संवाद ऐकून तोही रोमांचित झालेला आहे आणि त्याला हे पुन्हा पुन्हा ऐकून हर्ष, तोही अत्यंत अद्भुत आणि या रोमांचकारी संवादांना त्याला पुन्हा पुन्हा ऐकण्याचा मोह होतोय आणि म्हणूनच त्याला ते स्मरण होत पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. आणि तो धृतराष्ट्रांना सांगतोय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे राजन, भगवान श्रीकृष्णांचे अद्भुत रूप स्मरण केल्याने मी अधिकाधिक विस्मयकारी होत आहे आणि मला पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हरे कृष्ण. जो आपल्या राजालाच सांगतोय बघा की या भगवंतांचं, भगवान श्रीकृष्णांचं अद्भुत रूप स्मरण केल्याने, कारण जे दिव्य असं ज्यांचं रूप त्यांनी बघितलेलं आहे, विश्वरूप, की ज्याच्यामध्ये संपूर्ण चराचर ज्या संजयाला सुद्धा बघण्याचा लाभ मिळालेला आहे, अशा या अधिकाधिक विस्मयकारी होणारे संवादांना मी पुन्हा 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 त्यांच्या रूपाला आठवून आणि मला पुन्हा पुन्हा तो हर्ष होत आहे, हे आपल्या राजालाच संजय सांगतो आहे. आणि त्याची ग्वाहीही कशा प्रकारे देतोय बघा संजय. यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जेथे योगेश्वर श्रीकृष्ण आणि महान धनुर्धर अर्जुन आहेत, तेथे निश्चितच ऐश्वर्य, विजय, असामान्य सामर्थ्य आणि नीती आहे, हे माझे मत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जिथे प्रत्यक्ष ऋषिकेश आहे, प्रत्यक्ष श्रीकृष्ण भगवान पुरुषोत्तम परम कारण परमतत्व योगेश्वर श्रीकृष्ण आहेत, आणि जिथे महान धनुर्धर, ज्याला ज्याला सव्यसाची म्हटलेला आहे, जो महान धनुर्धर आहे, द्रोणाचार्यांचा उत्तम शिष्य, आणि असा हा जिथे आहे, जिथे प्रत्यक्ष श्रीकृष्ण आणि अर्जुन आहेत, तिथे निश्चितच फक्त ऐश्वर्य आहे, विजय आहे आणि असामान्य सामर्थ्य आणि नीती आहे. तिथे फक्त नीती, तिथे धर्म आहे, नीती आहे आणि या धर्माचाच विजय होणार आहे, हे माझं मत आहे. हे संजयाने धृतराष्ट्रांना प्रत्यक्ष सांगितलंय आणि म्हणूनच हा विजय हा तिथेच निश्चित झालेला होता की धर्माचाच विजय होणार आहे. अशा या
श्लोकाबरोबरच आपण इथे भगवद्गीतेची सांगता करतो आहोत, जिथे प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णांना आपण नमन करूया आणि ज्या अर्जुन आणि श्रीकृष्णांनी ज्या संवादांनी आपल्याला हे जे ऐकायला मिळालेलं आहे, हे जे अध्ययन, हा संवाद करणं म्हणजे प्रत्यक्ष भगवंतांनी सांगितलेलं आहे. आपण ही भगवंतांची पूजाच केलेली आहे आणि अशा प्रकारची भगवंतांची ही भक्ती मार्गाची पूजा, जिथे प्रत्यक्ष भगवंत आणि अर्जुन आहे, तिथे नीती आणि धर्माचाच विजय निश्चित आहे. इति अष्टादशोध्याय समाप्तः. आणि इथेच आपला 18वा अध्याय संपून गीतेची सांगता झालेली आहे. कुणालाही काही प्रश्न असतील तर निश्चित विचारावे. मी शेअरिंग थांबवते. आपण एक 10 मिनिटं देऊया. 5:15 मला एक दुसरं कमिटमेंट आहे, त्यामुळे एक 10 मिनिटं मी निश्चित तुम्हाला देऊ शकेन.